ज्या पिल्लामुळे कम्युनिकेशन चालू झालं तर मी माझ्या बायकोला नॉर्मल अतिशय फोन केला की मला वाटतं हत्ती माझ्याशी बोलतात. त्याला मी सोंडेत ऊस भरवला आणि त्याला म्हटलं नाही मला पण त्याच्यातलं पाहिजे. मी जेवायला बसलेलो असताना हातात ताट असेल तर ती एक सोंड यायची मागणं अगदी. मग एक घास त्याला भरवायचा एक घास मी खायचा. पण मी दक्षिणेत गेल्यावर आनंद शिंदे ही इज नॉर्थ इंडियन. तुम्हाला जावंच लागणार असेल तर पटापट जायचं काम करायचं आणि परत यायचं. कारण जंगल कधी कसं बदलेल पावसात हे तुम्ही सांगू शकत नाही. त्यावेळी ते माहूत किंवा अधिकारी असे त्या हत्तीसमोर उभं राहून विचार करतात की यावेळी आनंद शिंदेनी काय विचार केला असता. त्या माहूताने त्याला बांधून ठेवलं आणि सलग 3 का 5 वर्ष तो बांधलेल्या अवस्थेत होता. त्या हत्तीला मारण्याची गरजच नाही. मी आजपर्यंत हत्तीसमोर काठी घेऊन गेलोच नाही. मी त्यांना सांगितलं की युअर हँडलर्स आर ट्राईंग टू कंट्रोल द एलिफंट अँड आय एम ट्राईंग टू अंडरस्टँड द एलिफंट. माणसांवरती थोडे नाराज आहात तुम्ही माणसांवर. नाही, अनुभव आहे. टायग्रेस वॉज ऍक्च्युली किसिंग यू. टायग्रेस म्हणू नका, माझी घरची टायग्रेस. The greatest threat to our planet is our belief that someone else will save it. We are all living on this planet as though we have another extra one to go to. Painfully, destruction of nature is now becoming human nature. Wildlife, especially, is something no man can ever reconstruct. Once it's gone forever. Today, we'll be emphasizing on one such species which wasn't always wild, but a royal exotic one. A sign of prosperity, a symbol of power, the epitome of intelligence and strength, a majestic creature who stands out in the herd. Ek jivanta ganaraya, the elephant. Every 15 minutes, one elephant is losing its life somewhere. Fortunately, there exist masihas like our guest today who are working relentlessly throughout their life to mitigate human-wildlife conflict and also restore elephant corridors. Founder and director of the Trunk Call Wildlife Foundation, this animal whisperer actually has a dialogue with animals. ते फक्त आणि फक्त प्राण्यांची वकिली करतात. A deserving recipient of the National Award among many others, he also features in the Bravo International Book of Records. Animals don't scare him. In fact, humans do. Though he makes no claims to his special abilities, he is a gifted and pure soul for sure. Solsam is extremely honored to welcome none other than Mr. Anand Shinde. Thank you so much, Anandji. नमस्कार. तुमच्या प्राण्यांकडनं तुमचा वेळ घेतला चोरून आणि सोलसमसाठी तुम्हाला द्यायला लावला त्याबद्दल फर्स्ट अँड फॉरमोस्ट सो सॉरी, बिकॉज आय नो त्यांना जास्ती गरज आहे तुमची आणि दुसरं कोणी नाही आहे. नाही, दुसरी लोक तयार होतील अशी मला खूप अपेक्षा आहे. ओके, तेवढी तरी अपेक्षा मी ठेवूच शकतो. डेफिनेटली. पण तसा प्रयत्न सुरू आहे. हो, नक्कीच सुरू आहे. बिकॉज एक माणूस एवढ्या सगळ्यांना कसा पुरणार, प्रश्न तो मोठा आहे. हो, आय नो. सो ह्या जर्नीला सुरुवात होण्याच्या आधी, जस्ट सो दॅट आवर व्ह्युअर्स ऑल्सो नो, डेक्कन क्रॉनिकल या न्यूज मॅगझिनमध्ये तुमचा साधारण शेवटची जो काय जॉब होता तो झाला. हो. आणि इफ आय नो दॅट यू हॅव वन कॉन्झिक्युटिव्हली द बेस्ट फोटोग्राफर्स अवॉर्ड फॉर 5 years, करेक्ट? 3 years. 3 years, ओके. सो तिथपासनं ते हत्तींबरोबरचा सुंदर योगायोग हे कसं काय झालं? ते फोटोग्राफीमुळेच झालं. ओके, म्हणजे माझी केरळला ट्रान्सफर झाली त्या बाबतीत मी फार सकारात्मक नव्हतो. ओके. मग तिथे जाऊन काय करायचं हा प्रश्न होता. पण तिथे गेल्यावरती मला खूप वेळ मिळायला लागला. मुंबईमध्ये जो ट्रॅव्हलिंग टाइम असतो तो तिकडे बिलकुल नव्हता माझा. अगदी जवळ ऑफिसच्या राहत होतो, त्यामुळे आणखीन वेळ मिळतोय. मग त्या वेळेचं करायचं काय आपण, ओके, हा प्रश्न मला पडला होता. मग कथकली, कलारीपयटू ह्याच्यापैकी कशावर तरी फोटो स्टोरी करायची ठरली. माझे जे गुरु होते त्यांनी मला एका ओळीत सांगितलं की अगर आप केरला में हो तो मुझे हाथी दिखा दो. आणि तिकडनं तो कथकली, कलारीपयटू बाजूला राहिलं आणि एलिफंट फोटो प्रोजेक्ट चालू झाला. ओके. त्या एलिफंट फोटो प्रोजेक्ट करता सुद्धा मला एक नॅशनल अवॉर्ड मिळाला. येस. पण
त्या नॅशनल अवॉर्डच्या वरती जाऊन जे काही मला त्या हत्तींकडनं मिळत होतं ते एक म्हणजे फार पॉझिटिव्ह शिक्षण होतं ते. आणि त्याचा उपयोग त्यांच्याकरता व्हावा हे नंतर नंतर मला जास्त जाणवायला लागलं. मग मी तिकडनं त्याच्यातनं मी त्या वन खात्याच्या ज्या काही गरजा होत्या किंवा त्यांना जे काही माहीत नव्हतं ते त्यांना माहीत करून देणं, त्यांच्या त्या गरजा पूर्ण करणं, हत्तींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता उपाययोजना करणं, अशा गोष्टी. आणि त्यावेळेचे जे चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डन होते वल्लीयूर गोपीनाथन सर आणि त्याच्यानंतर आलेले हरिकुमार सर, त्या दोघांनीही ती गोष्ट पॉझिटिव्हली घेतली. आणि मला एक अखंड वर्षाचा, म्हणजे माझी ऑर्गनायझेशन फॉर्म व्हायच्या आधी माझ्या हातात एक अखंड वर्षाचा प्रोजेक्ट होता त्यांच्यामुळे, की त्यांनी सांगितलं की हे तू शिकलायस आमच्या केरळमध्ये, तर आधी आम्हाला असं वाटतं की तू आमच्या माहुतांना त्याची माहिती करून द्यावी, ते आमच्या ऑफिसर्सना त्याची माहिती करून द्यावी आणि तू जे शिकलाय ते त्यांना शिकवावंस. आणि त्याच्याकरता आम्ही 1 वर्षाचा प्रोजेक्ट तुला द्यायला तयार आहोत. आणि तो 1 वर्षाचा प्रोजेक्ट मी पूर्ण केला. आणि तो प्रोजेक्ट करत असताना मग कर्नाटक, म्हणजे मुत्तंगा नावाचं जंगल होतं, मग त्या मुत्तंगात काम करत असताना कर्नाटक मग तामिळनाडू, ते अगदीच हाकेच्या अंतरावरची 2 राज्य आहेत तिकडची, तर त्या दोन्ही राज्यांमध्ये तो त्या कामाबद्दल माहिती झाली, मग त्यांच्याकडनं बोलावणं आलं, असं ते काम वाढत गेलं. एकात एक साखळी जुळत गेली. आणि नशिबाने पॉझिटिव्ह माणसं त्या ठिकाणी आम्हाला मिळत गेली. मला असं वाटतं. आणि ही फोटो स्टोरी केरळमध्ये करत असतानाच तुम्हाला ह्या फोटो सिरीज साठी एक अवॉर्ड मिळाला होता ना 2013 मध्ये? हो राईट. MFI नॅशनल अवॉर्ड. ओके, सो दॅट वॉज युअर फर्स्ट नॅशनल अवॉर्ड. ग्रेट. आणि म्हणजे या सगळ्या फोटो स्टोरीचं प्रोसेसमध्ये सगळ्यात आधी मला हत्तींची बॉडी लँग्वेज समजली, मग त्यांचं बिहेवियर पॅटर्न समजलं, आणि मग एक पिल्लू होतं त्याच्यामुळे कम्युनिकेशन पॅटर्न समजलं. आता व्हायचं असं की मी फोटो काढायचो, घरी यायचो, ते बघायचो. आता एकेका वेळेला माझ्याकडे 400-400, 500 फोटो एका दिवसाचे असायचे. मग त्याच्यात खरंच चांगला कुठला आहे ते सॉर्ट करायचं काम असायचं. आणि ते परत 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 बघताना, म्हणजे काही वेळेला एखादा पिक्चर तुम्हाला पहिल्या फटक्यात क्लिक नाही होत, असं वाटतं हा नॉर्मल आहे, बरोबर, पण ज्यावेळी तुम्ही परत बघता त्यावेळी त्या सिरीज मधलं त्या फोटोचं महत्व तुमच्या लक्षात येतं. आणि तेव्हा तो फोटो परत तुम्ही सिलेक्ट करता. तर ते सारखं सारखं बघण्याने ना मला हत्तीच्या त्या वागण्याच्या पद्धती कशा असू शकतात, लाडात आल्यावर देहबोली काय असते, राग आला, रुसवा आला तर देहबोली काय असते, या सगळ्या गोष्टी त्या फोटोच्या माध्यमातून समजायला लागल्या. मग ज्या पिल्लामुळे कम्युनिकेशन चालू झालं, तर मी माझ्या बायकोला कॉमन असा एक नॉर्मल अतिशय फोन केला की मला वाटतं हत्ती माझ्याशी बोलतायत. तर ते होत असताना मग तिने पुरावा मागितला. आय एम अ फोटो जर्नलिस्ट. बरोबर, तू सुद्धा फोटो जर्नलिस्ट आहेस. पुराव्याशिवाय आपण दोघंही बोलू शकत नाही. त्यामुळे मला पुरावा दे की खरंच तो बोलतोय किंवा तो काहीतरी असं करतोय ज्याच्यामुळे ते कम्युनिकेशन वाटतंय तरी, असं काहीतरी मला दाखव, मग मी मान्य करते. आणि मग त्याच्यातनं तिच्यासाठी व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि ज्याचा उपयोग केरळ फॉरेस्ट डिपार्टमेंटला सगळ्यात आधी झाला. तुम्ही आत्ता म्हणलात तसं एलिफंट वॉज वन्स कन्सिडर्ड ॲज अ साइन ऑफ प्रॉस्पेरिटी, म्हणजे आपल्या बॅकयार्डमध्ये एलिफंट असणं अभिमानास्पद होतं. तिथून ते त्यांना सळ्यांमध्ये बांधणं, शार्प स्टिक्सनी खुपणं, किंवा इवन जोरजोरात ड्रम्स वाजवतात जे, इतका कसा काय घसरला माणूस? आधी जी गोष्ट अभिमान वाटणारी होती की माझ्या मागच्या दारामध्ये हत्ती आहे, ती नंतर मी त्याचा मालक आहे, इथे जो प्रवास झाला ना माणसाचा, तिथे गणित सगळी चुकली. मग आधी त्यांनी हत्तीला, म्हणजे मी हत्तीचा मालक आहे असं दाखवलं. मग त्यांनी असं दाखवलं की नाही, या परिसराचा मालक मी आहे. मग त्या परिसराच्या ते बाहेर गेले आणि हळूहळू आता ते असं म्हणायला लागले की नाही, हे सगळं माझं आहे, म्हणजे निसर्ग काही नाही आहे, मी मालक आहे त्याचा. तिथे फार गणित चुकतायत आणि चुकायला लागली. सो आपण हत्ती म्हटलो की माहूत हा आलाच, पण तुमचा इनिशियल एक्सपिरियन्स, म्हणजे तुम्ही त्यांच्या एरियामध्ये घुसताय म्हटल्यावर हाऊ डिड द माहूट्स रिॲक्ट? फार विचित्र रिॲक्शन होती. म्हणजे असं झालं होतं की ते माहूतमध्ये चांगले मित्र झाले होते फोटो प्रोजेक्ट करत असताना. पण जेव्हा त्यांचा हत्ती माझं ऐकायला लागला आणि मला काठीही वापरायला लागली नाही, मला त्या हत्तीवर ओरडायला लागलं नाही, मी आल्यावर त्या माहुताच्या ऐवजी हत्ती लाडे लाडे माझ्याकडे यायला लागला,
तेव्हा कुठेतरी असं वाटलं, अरे जर हा माणूस यशस्वी झाला तर आपल्या नोकऱ्या जातील, अच्छा, इनसिक्युरिटी. इनसिक्युरिटी आली. बरं, त्याच्यातनं आणखीन काही लोक जे नोकऱ्यांच्या बाबतीत सिक्युअर होते त्यांना असं वाटायला लागलं की अरे नाही, ह्याला ब्लॅक मॅजिक येतं. मी मल्याळम बोलतो तेच हत्तीला माहिती आहे, मराठी कुठे माहिती आहे, हा मराठीत बोलतोय, मग माझा हत्ती कसा ऐकतो. म्हणजे बरेच त्याला वेगवेगळे फाटे फुटत गेले आणि त्याच्यातनं मग त्यांचा विरोध सुरू झाला. पण एका पॉइंटला मला त्यांना सगळ्यांना बसवून हे समजावायला लागलं की हे जे करतोय मी ते मला एका लिमिटेड काळापुरतं करायला दिलंय. ओके. त्या हत्तीनं तुमच्या बरोबरच राहायचंय. त्यांनी मला त्याचं मित्र मानलंय, पण त्यांनी तुम्हाला त्याचं वडील मानलंय. पण तुम्ही पिक्चरमध्ये येण्याच्या आधी साधारण माहूत आणि एलिफंटच्या मधलं नातं कसं होतं? म्हणजे वर दे ट्रीटिंग दी एलिफंट द वे दे शूड? म्हणजे आपण त्याला गणपतीचं स्थान देतो, पण त्याची ट्रीटमेंट तशी ॲक्च्युली होत होती माहुतांकडनं? मला ज्या पद्धतीचं ट्रेनिंग ते देत होते आणि ते जे दाखवलं तिथे मी 2 मिनिटं पण उभा नाही राहू शकलो. इतकं इनह्युमन. हां, म्हणजे एका हत्तीला ट्रेनिंग देताना मला असं त्यांनी, तुम्हाला बघायचं आहे का आम्ही कसं ट्रेनिंग देतो म्हणून मला एके ठिकाणी घेऊन गेले होते. तिथे एक खोली होती, त्याच्यात तुम्हाला हत्ती बाहेरनं दिसू शकत होता, पण बाकी मिट्टा अंधार होता त्या खोलीत. आणि एक माणूस समोर उभा राहायचा, तो हत्तीला कमांड द्यायचा आणि जोपर्यंत ती कमांड तो हत्ती ऐकत नाही त्या अंधाऱ्या खोलीत काठ्या घेऊन माणसं असायची आणि त्या हत्तीला बदड बदड बदडायची. अरे बापरे. त्यावेळी मी कधी त्याचा गालगुच्चा घेतला, अर्थात मला ती परवानगी होती म्हणून. हो. वन खात्याची लिखित परवानगी होती. आपल्याला इथे एक डिस्क्लेमर द्यायला पाहिजे अगदी की जाऊन लगेच कोणीतरी ट्राय करू नये. हे बघून ऐकून किंवा हे जे व्हिडिओज असतील बॅकग्राऊंडला चालणारे ते बघून लगेच उद्या तुम्ही कुत्र्याचाही मुका घ्यायला जाऊ नका. डोंट ब्लेम आनंद शिंदे आफ्टर दॅट. तर त्या म्हणजे मला तिकडच्या चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डननी हा प्रश्न विचारला की तुझं काम बऱ्यापैकी ह्याच्या माहुताच्या जवळ जाणार आहे, पण जो हत्ती माहुताचा ऐकत नाही, हट्टी होतो, तो तुझं का ऐकतो? व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन यू अँड माय हँडलर्स? ऍब्सोल्युटली. त्याचं उत्तर मला त्यावेळी जे सुचलं होतं आणि ते मला आजही योग्य वाटतं की मी त्यांना सांगितलं की युअर हँडलर्स आर ट्राईंग टू कंट्रोल द एलिफंट अँड आय एम ट्राईंग टू अंडरस्टँड द एलिफंट. And once you understand the elephant, there is no need to control the elephant. So well said. मी नेहमी खरं विनोदाने हे म्हणतो की हत्तीच्या कुटुंबामध्ये त्या कळपामध्ये त्याच्या सगळ्या काक्या असतात, माम्या असतात, आत्या असतात, बहिणी असतात आणि न भांडता कळप जगू शकतो. मोस्ट इम्पॉर्टंट. मोस्ट इम्पॉर्टंट. खरंय. तर ही एक वेगळी, म्हणजे आत्या मावशीवर फुगून बसत नाही, तिला साडी चांगली मिळाली, तिला नथ चांगली मिळाली म्हणून तिला रुसवा येत नाही. जे असतं ते आपलं आहे, जे आहे ते कळपाचं आहे आणि जे आपल्यावर आहे ती जबाबदारी आहे, तो आपला अधिकार नाही आहे. किंवा म्हणजे आपल्या बऱ्याच ठिकाणी काय होतं की दुर्दैवाने माहिती नसते आणि इनब्रीडिंग हत्तींचं केलं जातं किंवा दुर्दैवाने होतं. पण ज्यावेळी जंगलातला कळप असतो, नर जो असतो तो 12 वर्षाचा झाल्यावर तो कळप सोडून जातो आणि नाही गेला तर कळपातल्या सगळ्या माद्या ज्या असतात त्या त्याला कळपातनं हाकलून देतात. ओ अच्छा, की नाव दे वॉन्ट अ न्यू लीडर. असं नाही, लीडर जी असते ती मॅट्रिआर्क असते. ओ, एलिफंट फॅमिली इज अ मॅट्रिआर्कल फॅमिली. करेक्ट. आणि वयाने सगळ्यात मोठी हत्तीण असते ती लीडर असते. तिच्या खालोखाल जी हत्तीण असते ती सेकंड मॅट्रिआर्क असते. आता मॅट्रिआर्क आणि सेकंड मॅट्रिआर्क असण्याचं कारण असं आहे की ज्यावेळी कळपातल्या हत्तींची संख्या 20 होते त्यावेळी त्यांना पुरेसं अन्न आणि पुरेसं पाणी मिळू शकत नाही किंवा फार मोठ्या प्रमाणात जंगल जर पाणी आणि अन्न असेल तर जंगल संपू शकतं. मग एका कळपाचे 2 कळप होतात आणि ते 2 दे स्टार्ट सेपरेटिंग की 20च्या वर साधारण झाले की ते कळप सेपरेट होतो आणि जी सेकंड मॅट्रिआर्क असते, जिनी मॅट्रिआर्क कडनं सगळं शिकलेलं असतं, ती दुसऱ्या कळपाची मॅट्रिआर्क होते. ओके. ह्याच्यात मी मगाशी जो सांगत होतो की त्या कळपात 12 वर्षाचा नर झाला की त्याला बाहेर काढतात. त्याचं कारण असं असतं की 12व्या वर्षी तो रिप्रोडक्शन करू शकतो. कळपातच संघ झाला तर जन्माला येणारं पिल्लू कमजोर असतं. त्यांनी कमजोर असू नये म्हणून त्यांनी त्याची सहचरणी दुसऱ्या कळपात शोधायची, म्हणजे सेम ब्लड लाईन मध्ये काही त्रास होत नाही. अगेन म्हणजे अगदी अगदी बरोबर आहे.
म्हणजे सायंटिफिकली पण त्याला बेस आहे. हा, म्हणजे ह्याच्या मागे सायन्स आहे जो ॲनिमल्स शिकत नाही तरीही त्यांना माहिती आहे. अगदी 100%. अगदी. मगाशी आपण माहुतांबद्दल बोलत होतो तेव्हा जास्त कुठे वाचण्यात किंवा ऐकिवात नसतं की साधारण माहुताचं लाईफ कसं असतं. म्हणजे तो इतका नाखुश होऊन एलिफंटला असं वागवतो, त्याच्या मागे त्याचं काही दुःख असतं का? आता माणूस म्हणला की त्याला स्वतःची अशी काहीतरी प्रगती दिसली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही नोकरी करता त्यावेळी मला मिळालेलं प्रमोशन ही माझी प्रगती आहे. बरोबर. पण जो माणूस एवढा मोठा प्राणी हँडल करतो, हो तो चिडला की ह्यालाच त्याच्या समोर जावं लागतं. हो. आणि ज्यावेळी प्रमोशनची वेळ येते त्यावेळी त्या परिसरातला जो अधिकारी असतो त्यांनी चांगल्या पद्धतीने हँडल केला तो विषय, म्हणून त्याला प्रमोशन मिळतं. अच्छा. देयर इज नो प्रमोशन ऑन द लॅडर फॉर हँडलर. मग आम्ही 5 पिढ्या हत्ती सांभाळतोय, एवढाच फक्त एक आनंद घेऊन जगताना अवघड आहे. कुठेतरी नाही यार, हे मी हँडल करतोय तर मला पण काहीतरी मिळालं पाहिजे. अगदी बरोबर आहे. त्यावेळी आमचं असं बोलणं झालं की जशा अधिकाऱ्यांच्या जागा असतात किंवा रेंज फॉरेस्ट ऑफिसर आहे, त्याच्यावरती ACF आहे, की त्याच्यावरती कुठेतरी DCF आहे. असं वाटतं की तशी आयुष्यात एक हायरार्की तुम्ही माहुतांची करा. करेक्ट. आणि ती माहुतांची हायरार्की केली की कुठेतरी मग एक चीफ माहुत होतो. मग तो चीफ माहुत रिटायर झाल्यावर दुसरा चीफ माहुत होतो आणि मग ह्यांना प्रमोशन मिळतं. बरोबर. दर 3-4 वर्षांनी कुठेतरी त्यांना तुम्ही चांगलं काम केलंय म्हणून रिवॉर्ड द्या पाहिजे. ते दिल्यावरती त्यांना त्यांचाच सत्कार ऑफिसर्स समोर होऊ द्या, त्यांना टाळ्या वाजवू द्या. त्यांना तो मान सुद्धा डोळ्यातनं पाणी आणणारा असतो. आणि या सगळ्यांनी होईल काय की द माहूत विल स्टार्ट थोडासा ह्युमनली बिहेवियर सुरू होईल वेन ही इज हॅपी इनसाइड. माझी प्रगती होतीये हे फिलिंग येईल. आणि एलिफंटमुळे होतीये हे आलं तर आणखी त्या मुक्या जनावराला मदतच होईल. हो डेफिनेटली. ऑफकोर्स माणसाला हु डझंट वॉन्ट अप्रिसिएशन, ते तर होतं. जो महत्वाचा प्रयत्न आम्ही केला ना की जे ट्रॅडिशनल ऑर्थोडॉक्स सिस्टम आहे ट्रेनिंगची, ती आम्ही बदलायचा प्रयत्न केला. म्हणजे नेमकं काय केलं? म्हणजे त्या हत्तीला मारण्याची गरजच नाही. मी आजपर्यंत हत्तीसमोर काठी घेऊन गेलोच नाही. अगदी ज्यावेळी कोअर फॉरेस्ट मध्ये आम्ही जात असतो त्यावेळी अचानक एखादा प्राणी समोर आला तर काय करायचं म्हणून डिफेन्स म्हणून एक हातात नुसती ठेवायची. आणि आजपर्यंत मी अभिमानाने सांगतो की ती फक्त हातातच राहिली. त्याचा कधीच कुठेच वापर करावा लागला नाही. वाघ सुद्धा आमच्या समोरनं गेला तरी सुद्धा त्यांनी आमच्यावरती हल्ला केला नाही. असे प्रसंग 2च वेळा आले, पण त्या दोन्ही वेळेला ते पॉझिटिव्ह लेवलवरतीच ते टळले. म्हणजे त्या काठी हातातच राहिली. आम्ही एकमेकांना बघितलं, तो त्याच्या मार्गाने गेला, मी माझ्या मार्गाने गेलो. काही दुर्दैवी घटना घडल्यात पण त्याचा अनुभव माझ्याकडे नाही आहे. ओके. माझ्याकडे पॉझिटिव्हच अनुभव आहे. सो त्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्या हत्तीला बरं वाटावं. आता शिकवण्याच्या 2 पद्धती आहेत. एक तर पट्टी घेऊन शिकवणारे मास्तर होते, वर्गाबाहेर उभं करून शिकवणारे मास्तर होते. आणि दुसरे आपलं म्हणजे ते अँटीव्हायरस असतात ना, फाईल क्लिअर करून तुमची फाईल जिवंत ठेवतात, संपवत नाही, असेही मास्तर होते. मग ते मला आठवतात ते आमच्या शाळेतले कळके सर किंवा भागवत सर. ते मुलांचे इतके लाडके होते की कधी त्यांना मारलंच नव्हतं मुलांना. सो ऑटोमॅटिकली तेच संस्कार कुठेतरी तुमच्यावर डेफिनेटली झाले. नक्कीच होते. आणि मग जर मी हत्तीला मारलं नाही तर हत्ती माझं ऐकेल का? ऐकेल तर कसं ऐकेल? त्याला जे हवंय, म्हणजे आपण आपल्या बॉसला एखादी गोष्ट हवी आहे म्हणून आपल्या वागण्यात बदल करतो, तर त्याला बरं वाटावं म्हणून तो आपण केलेला बदल असतो. तोच प्रकार मी इथे केला की त्यांनी माझं ऐकावं याच्याकरता मी माझं वागणं बदललं तर काहीच चुकलं नाही. त्याच्यात दोन्ही विन विन पोझिशन आल्या. त्यांनी माझं ऐकलं आणि मला त्याच्यामुळे लोकांना पटवून देता आलं की हा म्हणजे विकृत किंवा मारझोड करणारा प्राणी नाहीये. त्याला तुम्ही प्रेम द्या, तो तुम्हाला बदल्यात प्रेमच देईल. तुम्ही तुमच्या साईज मध्ये द्याल तर तो त्याच्या साईज मध्ये देईल. खरंय. आपण आता हत्तींच्या बिहेवियर बद्दल बोलत होतो. सो मला असं अंधूक आठवतंय की मोती नावाचा एक हत्ती बऱ्यापैकी इनफेमस झाला होता फॉर किलिंग हिज ओन माउथ. म्हणजे तो असा जो प्रवोक होऊन एवढा जीवावर उठल्या स्वतःच्याच हँडलरच्या, तर काय प्रोव्होकेशन झालं होतं त्याला? की एक फक्त करेक्शन करतो की माहूत वाचला, मेला नाही. थँक गॉड. त्याचं पोट फाटून आतडी बाहेर येण्या इतपत तो डॅमेज झाला, पण तो वाचला, तो मेला नाही.
पण त्याचं ॲग्रेशन जे होतं ते ग्रेड 4चं होतं. अच्छा, म्हणजे ॲग्रेशनच्या ग्रेड्स असतात. ग्रेड 1 ही नॉर्मल अगदीच क्वचित प्रसंगी नुसती सोंडबिंड फिरवणारा हत्ती अशा म्हणजे पद्धतीचं तुमच्या असतं. भाषेत रुसणं फुगणं. हां हां. ग्रेड 2 थोडेसे चिडखोर हत्ती की जे नाही हटवादी होतात, ऐकत नाही. ग्रेड 3 हे एक्स्ट्रीम ॲग्रेशन मानलं जातं आणि ग्रेड 4 हे भयंकर ॲग्रेशन, एक्स्ट्रीमच्याही वर असतं ग्रेड 4 हा, ॲग्रेशन. म्हणजे जे ह्युमन्सना हार्मफुल होऊ शकतं. ह्युमन्सनाच असं नाही, ते बऱ्याचदा हत्तीला सुद्धा हार्मफुल होऊ शकतं. ओके ओके. त्यामुळे ते ग्रेड 4 ॲग्रेशन असलेला हत्ती त्याच्या आजूबाजूलाही शक्यतो लोक फिरत नाही. अच्छा, ग्रेड 3च्याच आजूबाजूला लोक फिरत नाही. तर ग्रेड 4 म्हणजे लांबच राहील. हां, म्हणजे जेवढं त्याला खायला हवं तेवढं द्यायचं आणि निघून यायचं, एवढंच करायचं. सो तो ग्रेड 4 ॲग्रेशन असलेला हत्ती होता आणि त्याच्या चिडचिड करण्याच्या म्हणजे आपण म्हणतो ना चिडकं वागणं आहे हो. त्याचं. तर त्या वागण्याला हे होऊन त्या माहुतानी त्याला बांधून ठेवलं बरं. आणि सलग 3 का 5 वर्ष तो बांधलेल्या अवस्थेत होता. म्हणजे ती जी चेन होती ती त्याच्या पायाचाच भाग झाली होती. नंतर ती पायाच्या बाहेर सुद्धा नव्हती. अरे बापरे. इतकं ते त्रासदायक होते. पण नंतर चांगले अधिकारी आले. हम्म. त्यांनी ते बघितलं की हे वाईट आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही हत्तीला नाही ठेवू शकत. आणि मग त्यांनी त्याला सोडवलं त्या चेनमधनं. हो. आधीचे अधिकारी वाईट होते अशातला भाग नाही, हो. पण ते पूर्ण डिपेंड होते त्या माहुतावर. हा, माहूत सांगेल तेच बरोबर. बरोबर. त्यामुळे त्यांनी त्या माहुताचं ऐकलं, कारण हत्तीशी वागण्याचा त्याचा जास्त अनुभव होता. पण नंतर जे अधिकारी आले त्यांनी माहुताला झापलं की नाही, असं नाही ठेवू शकत तुम्ही त्याला. म्हणून त्यांनी ते चेन काढलं. तर आतमध्ये अगदी 5 वर्ष तशीच चेन राहिल्यामुळे ते किडे झाले होते. मग त्या सगळ्या पेनमधनं त्याला बाहेर काढलं. पण त्याचा राग त्या माहुतावरती होताच. आणि त्यांनी त्या माहुताला ज्यावेळी हल्ला केला त्यावेळी त्याला असं, म्हणजे हल्लीचा काळ प्रपोगंडाचा काळ आहे. तर तो एक प्रपोगंडा झाला की हा मारकुटा हत्ती आहे, तो असंच वागतो, तो तसंच. तो तसं का वागतो हे याचा विचार नाही कोणी करत. एक्झॅक्टली 5 वर्ष बांधून ठेवणं. आणि म्हणजे ते म्हणतात ना की एखादी व्यक्ती आपल्या मनाविरुद्ध वागते म्हणजे ती वाईट आहे, असं आपण ज्याचा जो प्रपोगंडा करतो ना. म्हणजे मनासारखं वागणारी व्यक्ती तुमच्या पाठीमागे काही करू मग ती चांगलीच असते. करेक्ट. तसं होता कामा नये. तर तो तसं वागल्यानंतर मग त्याचा खूप प्रपोगंडा झाला. जेव्हा त्यांना आमच्या कामाबद्दल समजलं त्यांनी आम्हाला बोलवलं तिकडे. आणि त्या हत्ती बरोबर वागताना जेव्हा मी माझी पद्धत वापरली, तो हत्ती अर्ध्या तासात शांत झाला. म्हणजे ग्रेड 4 चा हत्ती असून सुद्धा अर्ध्या तासात शांत झाला. आणि अर्ध्या तासात मी त्याला ऊस त्याच्या सोंडेत भरवायला लागलो. तो माझ्या जवळ आला, तो माझ्याशी बोलायला लागला. आणि याचा व्हिडिओ आहे जो आम्हाला बघायला नक्की आवडेल. ऑनलाईन आलाय तो. बरं, युट्यूबवर तो आहे. डेफिनेटली. तर तो माझ्याशी बोलायला लागल्यावरती मी हे समजून घेतलं की त्याच्या आत्ताच्या गरजा काय आहेत, त्याचा भूतकाळ काय होता आणि त्याचा भविष्यकाळ निश्चित करण्याकरता, सुखी करण्याकरता मी काय करू शकतो. आणि ती प्रोसेस आम्ही चालू केली. दुपारी मला वाटतं 2:30-3च्या आसपास त्याला मी सोंडेत ऊस भरवला आणि त्याला म्हटलं नाही मला पण त्याच्यातलं पाहिजे. सो ही अंडरस्टूड. हा, आणि त्यांनी चक्क प्रेमाने फेकला. तो खेळायला लागला माझ्याशी. तो ऊसाचा शेवटचा तुकडा त्यांनी माझ्याकडे फेकला. त्या हत्तीला मी पहिल्यांदा भेटत होतो. सकाळी अर्धा तासात शांत करून दुपारपर्यंत आम्ही खेळायला लागलो होतो. आणि संध्याकाळी मी त्याला विचारायचो 1 ऊस देऊ का 2 ऊस. जे 1 ऊस असेल, हत्ती मोजतो. हो, हत्ती मोजतो. आणि ह्याचे बरेच अनुभव आहेत माझ्याकडे. 1 ऊस त्याला नको असेल, 2 ऊस हवे असतील तर तो 2 देऊ का म्हटल्यावर की आवाज करायचा. 3 देऊ का म्हटल्यावर 3 हवे असतील तर आवाज करायचा. त्याला 1च हवा असेल, मी 3 देऊ म्हणलं तर आवाज नाही करायचा तो. सो दॅट इज हाऊ यू अंडरस्टूड. हा, पण जर तुमच्याकडे फॉर्मल ट्रेनिंग नव्हतं, कुठचीही साइन लँग्वेज तुम्ही कधीही वापरली नाही, मग कुठल्या भाषेत तुम्ही संवाद साधता? सुरुवातीच्या टप्प्यात एलिफंटचं जे रमलिंग असतं तसा आवाज मी काढत होतो. ते ऍक्च्युली एका बेबी एलिफंटला बरं वाटावं म्हणून मी त्याची मिमिक्री करायला घेतली. आणि नंतर तो आवाज जवळपास कुठेतरी हत्तीच्या पोहोचला. अच्छा. मला तसं तिथपर्यंत जायला मला 1.5 महिना प्रयत्न करावे लागले. पण तो आवाज पोचला आणि त्या पिल्लाचं वागणं बदललं. तर मी सुरुवातीला रमलिंग करून बोलत असे, पण आता कुठलाही प्राणी असो मी मराठीत बोलतो.
आणि त्याला ते मराठीत समजतं. कारण प्राण्याला शब्द म्हणजे आपल्याला वाटतं प्राण्याला शब्द समजतात, आपण शब्द बंबाळात अडकलो आहोत. प्राणी अडकलेत ते भावनांमध्ये. त्यांना तुमच्या भावना समजतात, त्यांना तुमचा हेतू समजतो, त्यांना तुमच्या वागण्याची पद्धत समजते, त्यांना तुमचं व्हायब्रेशन समजतं. सो देअर इज अ सायन्स. आपण शब्दांच्या चौकटीत अडकल्यामुळे आपल्याला आपण जर शब्द एवढं आपण महत्व देतोय, तर आपण मी चायना जपान म्हणणार होतो, पण आपण अगदी केरळला गेल्यावर तुम्ही मुके प्राणी ना, काही बोलतात येता ना साइन लँग्वेजवर. अगदी अगदी. दॅट इज वाय आय सेड की ॲनिमल सेन्स हाऊ द सोल इज. आणि ह्या 4 लेगेड क्रिएचर्सना कधीही आनंद शिंदे थ्रेटनिंग वाटले नाही फ्रॉम डे 1. आणि म्हणून इतक्या लवकर ॲक्सेप्टन्स जे झालं, विच आय विल बी कमिंग टू, की हे टॅलेंट नाही आहे फक्त, हे ब्लेसिंग आहे. नाही, मला वाटतं नुसतं आपण ब्लेसिंग नको म्हणूया. मी 12-12 तास त्यांच्या समोर बसून राहायचो, त्यांची देहबोली काय आहे हे बघत राहायचो, ते रेकॉर्ड करत राहायचो. वेगळं वाटलं तर ते नमूद करायचो आणि ते मी माझे गुरु डॉक्टर जेकब अलेक्झांडर यांना जाऊन सांगायचो. ज्यावेळी मी पहिल्यांदा तो हत्तीचा आवाज, मी तिकडे गेल्यावर तिकडचे माहूत मला म्हणायचे, मला नाही म्हणायचे, आपापसात बोलायचे की ब्रांधन तेरीची वन्नू, म्हणजे वेडा परत आलाय. सो मी जाऊन काय काय वेळेला इतकं मी त्या ह्याच्यात घुसलेलो असायचो ना, की मी जेवायचोच नाही. मी विसरून जायचो 12 वाजले, 1 वाजला, 2 वाजले. मग त्यांनाच दया यायची, जे मला ब्रांधन म्हणायचे ते त्यांनाच दया यायची आणि ते मला त्यांच्याच ताटातला अर्धा भात खाऊन, बाबा इथे बस, पण चक्कर येण्यापेक्षा हे खा. आणि त्याच्यात पण इतकं, माझ्याकडे त्याचे पण फोटो आहेत की मी जेवायला बसलेलो असताना हातात ताट असेल तर ती एक सोंड यायची मागणं अगदी, मग एक घास त्याला भरवायचा, एक घास मी खायचा, असंही चालायचं. ती किती छोटी गोष्ट आहे, पण ह्याच्यात माझे लाड होत आहेत. आणि आपले लाड तेच करतात ज्यांना आपण आवडतो, ज्यांना आपण हवे असतो. खरंय. बाकीचे टोमणे मारून मोकळे होतात. माणसांवरती तुम्हाला थोडासा काय आपण म्हणू ना, थोडे नाराज आहात तुम्ही माणसांवर. नाही, अनुभव आहे. येस, आय गेस दॅट इज अ जास्त करेक्ट वे ऑफ पुटिंग इट अप. म्हणजे एकदा एक हत्ती चिडला होता आणि मी त्या भागामध्ये परप्रांतीय. फॉर देम म्हणजे मला आयुष्यात पहिल्यांदा कळलं जेव्हा मी दक्षिणात येतो त्यावेळी मी नॉर्थ इंडियन होतो. अच्छा. जेव्हा मी महाराष्ट्रात असतो त्यावेळी वेगळे लोक नॉर्थ इंडियन असतात. हो, खरंय. पण मी दक्षिणात गेल्यावर आनंद शिंदे ही इज नॉर्थ इंडियन असं मला तिकडे, म्हणजे अपार्ट फ्रॉम द साऊथ सगळे नॉर्थ इंडियन असं मला त्या ठिकाणी ते बोलून दाखवायचे. आणि एक हत्ती जरा अग्रेसिव्ह झाला होता, मला तिथे बोलवलं, मला त्यांनी गेट वगैरे उघडून मला आत येऊ दिलं. तर तिकडचा लोकल माणूस चिडला तिकडचा. तो म्हणायला लागला की मी इथे राहतोय, इतकी वर्ष राहतोय, आणि ह्या माणसाला जो परप्रांतीय त्याला तुम्ही आत कसं घेतलं. त्या अधिकाऱ्याने फार गोड आणि छान उत्तर दिलं, काय आहे ना, तुम्ही इथे राहता हे मला माहिती आहे, पण त्या हत्तीला माहित नाहीये की तुम्ही इथे राहता. पण आनंद शिंदे इथे न राहून सुद्धा त्या हत्तीला माहितीये की हे आनंद शिंदे आहे. खरंय, खरंय. तो हत्ती यांना ओळखतो, तुम्हाला ओळखत नाही. त्यामुळे तुम्हाला हात घेण्याची, मी तुमच्याच भाषेचा असलो तरी मला रिस्क नाही घेता येणार. बरोबर आहे, बरोबर आहे. आपण मगाशी म्हटलो की हत्ती तुमची भाषा समजतात, पण जे काय मी वाचलं त्याच्यावरनं दिसलं की वाघ, सिंह ह्या सगळ्या प्राण्यांना तुमची भाषा समजते. म्हणजे एक व्हिडिओ बघितला वेअर दिस टायग्रेस वॉज ऍक्च्युअली किसिंग यू. टायग्रेस म्हणू नका, माझी घरची टायग्रेस. डेफिनेटली टायगर, करेक्ट. पण हे एलिफंट्स मध्ये पण होत असेल की तुमचे फेवरेट्स आहेत ना. हो हो, गंगा आहे, बसंती होती. हो हो. मग घरी त्याचा तो वेगळा किस्सा होता. म्हणजे आतापर्यंत गंगाच्या फोनचे किस्से मी बरेच सांगितले, पण काही गोष्टी अशाही घडल्या की आमच्या कोकणामध्ये एक हत्ती होता वन खात्याचा, आणि तो थोडासा, म्हणजे 2 हत्ती गेल्यामुळे त्याची बॉडी लँग्वेज बदलली. थोडासा गिव्हअप केल्यासारखा वागायला लागला. मग त्याच्यासाठी एक हत्ती औरंगाबाद वरनं आणली त्यांनी. त्यांना कोणीतरी एक कंपॅनियन हवं म्हणून.
आणि मलाही सांगितलं एक जमलं तर तिथे फेरी मारा. आम्ही तिकडे हत्तींमध्ये कंडोलन्स घेतला जातो आणि दिला जातो. ओ हा म्हणजे समजा एका जंगलातल्या भागात कुठला एक हत्ती गेला असेल, 1 वर्ष 2 वर्ष 10 वर्ष 15 वर्ष कितीही वर्षानंतर हत्तींचा कळप त्या स्पॉटवर आला, हा. तर जर त्याचं हाड तिथे असेल तर ते कुरवाळलं जातं. ओ तो हत्ती, त्या हत्तीवरचं आपलं प्रेम तशा पद्धतीने दाखवलं जातं. 1 दिवस त्या स्पॉटवर हत्ती तो वेळ स्पेंड करतात, संपूर्ण दिवस तिथे राहतात त्याच्या आठवणींमध्ये आणि मग पुढच्या दिवशी पुढे जातात. तर ते 2 हत्ती गेल्यामुळे त्या हत्तीला कंडोलन्स देण्याकरता, की आम्हाला वाईट वाटलं की तुझे दोघं गेले. आम्ही त्या ठिकाणी गेलो. तिकडे ती जी हत्तीण होती तिची आंघोळ चालू होती आणि मी काय ग लाडाबाई म्हणून तिच्याशी बोललो, गप्पा मारल्या आणि ती परत आली. परत आल्यावर माझ्यापासून एक मला वाटतं 25-30 फुटावरती बायको उभी होती. तिला कोणीही थांबायला सांगितलं नव्हतं. ती तिथे थांबली. तिने चक्क सोंड वर घेऊन खालचा जो ओठ होता तो असं करून तिला चिडवून दाखवलं आणि मग ती पुढे गेली. सो शी वॉज जेलस. आणि एक राजकुमार नावाचा हत्ती होता. तर मी गेल्यावर म्हणजे तो अनुभव जो मला तिने दिला कोकणामध्ये, तर मी म्हटलं नाही यार, इथून पुढे तर इंट्रोडक्शन करून मगच, नाही तर राग असेल डोक्यात तर एखादा फटका बिटका मारायचा आणि आपल्याला तेवढा पुरेसा आहे. बरोबर. त्यामुळे मी राजकुमारच्या समोर गेलो आणि म्हटलं, राजकुमार हे बघ, ही पण आली आहे माझ्याबरोबर, श्रिया, ही माझी बायको. तो चक्क तोंड फिरवून उभा राहिला. म्हणजे मी तुझा मित्र आहे ना, हे काय नवीन नवीन आणून दाखवतो तुला मला. कोणाही बरोबर शेअर नाही करू शकत. दॅट वॉज द. मग मी तिला घेऊन ते आमची दुसरी एक हत्तीण होती तिच्या समोर गेलो. तर तिकडनं तो ओरडायला लागला आमच्यावर आणि तो इतका ओरडायला लागला की वन खात्याचे लोक आले तिथे की काय झालं, एवढा का ओरडतोय. मग गोष्ट किती छोटी होती पण ती हत्तीच्या रिॲक्शन, आणि त्याच्या हत्तीची रिॲक्शन होती ती, त्यामुळे ती प्रचंडच असणार होती. खरं. सो मग तेव्हापासनं मी प्रत्येक ठिकाणी मी श्रियाला इंट्रोड्यूस करणं, मग तो वाघ असो, सिंह असो, बिबट असो किंवा हत्ती असो, गवा असो, तिला इंट्रोडक्शन तिचं मी करून द्यायला लागलो. लेट देम नो दॅट शी इज विथ मी. येस, शी इज अ पार्ट ऑफ अ हर्ड. येस, अँड यू डोंट हॅव टू बी जेलस ऑफ हर. खरंय. आणि त्या टायगरला असा कुठला आनंद झाला होता दॅट एकतर ही वॉज करेसिंग यू आणि दुसरं तुम्ही ते करून घेत होता तिथे, तर आपण नंतर येऊ. ती वेगळी प्रोसेस होती. त्या टायगरनी ते फर्स्ट मीटिंग होतं, त्याला ते लक्षात आलं नाही. टायग्रेस बाजूच्या पिंजऱ्यात होती आणि ती जवळ आली. त्याच्या जवळ आल्यावरती त्याला राग आला आणि त्यांनी त्या टायग्रेसची शेपटी तोडली. टायगरनी टायग्रेसची शेपटी तोडली. आणि ती शेपटी तोडल्यावरती मग सगळी धावपळ झाली. तिला हॉस्पिटलाइज करायला लागणार होतं. डॉक्टर जेकब अलेक्झांडर तिथे प्रमुख होते. त्यांनी ते सगळं हँडल केलं आणि मग नंतर त्यांनी मला सांगितलं, अरे तू हत्तींशी बोलतोस ना, तर आमच्या ह्या पिल्लाला तू शांत करू शकतोस, तर ट्राय कर. मी त्यांना सगळ्यात आधी हे सांगितलं की बघा, हत्ती शाकाहारी आहे ना, वाघ शाकाहारी नाही आहे. सो एवढी मोठी रिस्क घ्यायची की नाही. पण कसं असतं ना, एखाद्या कसलेल्या शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्यावर कॉन्फिडन्स असतो की चित्र काढायला सांगणार तर हाच विद्यार्थी हवा, प्रश्नाची उत्तरं द्यायला हाच विद्यार्थी हवा, गणित सोडवायला हाच हवा. तसं जे स्पेसिफिकेशन, त्यांना माझ्याबद्दल खूप कॉन्फिडन्स होता. ते म्हणे, हे बघ, ट्राय कर, मी तुला जबरदस्ती कुठलीच करणार नाही. मला तुझ्या आधीपासून माहिती आहे की तो मांसाहारी आहे, बरोबर, आणि तरी सुद्धा मी तुला तो सल्ला देतोय. मग त्या प्रोसेसमध्ये ते काय वागले, त्यांनी त्या वाघाला कसं ट्रीट केलंय आणि त्याच्यानंतर मी कसं ट्रीट करायला पाहिजे, त्यांनी रागराग करू नये म्हणून मी काय करायला पाहिजे, हे ज्यावेळी मी त्यांना विचारलं आणि ते आमचं एक डिस्कशन होऊन एक मॉडेल आम्ही तयार केलं आणि त्या मॉडेलनुसार मी त्या वाघाशी वागायला लागलो. तर तो इतका गोड वागायला लागला की अगदी मांजरीसारखा पळत काय यायचा, डोक्यावरनं हात काय फिरवायला लावायचा, त्याच्या इथे गळ्याला खाजवून कसा घ्यायचा, माझं एक बोट तोंडात घेऊन चोखायचा, म्हणजे तो त्याचं प्रेम चाटायचा, चोखायचा, त्याचं प्रेम तो तसं दाखवायचा. मग त्याचा मी मुका घेतला पाहिजे याच्याकरता ते तोंड असं लावून पिंजऱ्याला तसं बसून राहायचा.
अरे मग मला बापरे. समजायचं की नाही असं असा बसलाय म्हणजे त्याला मुका हवाय. अर्थात मी हे सगळ्या वाघांबरोबर नाही करत, नाही तर लोकांनी गैरसमज करून घेऊ नये की हा अशा पद्धतीने मी काही चुकीचं प्रमोट करत नाही. तो अभ्यासाचा भाग होता आणि डिस्कस केलेली ती गोष्ट होती. तर पण हे सगळं करताना भीती नाही वाटली कधीतरी तरी? त्याने म्हणजे त्याच्या डॉक्टर body- जेकबचं बरोबर आहे, त्यांनी दिलं तुम्हाला वाघाच्या तोंडाशी, पण तुम्हाला नाही का भीती वाटली? नाही त्याच्यामुळे तेच म्हणतो ना, त्याच्या देहबोलीत तसं काहीच नव्हतं ना ॲग्रेशन. बापरे. बट फॉर कसं असतं की आपण एखाद्या प्राण्याचा अभ्यास करताना आपण नुसते त्याला बघतो हो आणि आपले ठोकताळे आपण मांडतो. हो आपण काय बघतो, साधारणपणे माणूस काय करतो, मी तुमच्याशी कसं वागतो ह्याच्यावर मी चांगलं का वाईट हे ठरवतो. हा तसं आपण काय आतापर्यंत बघत आलोय की वाघ दुसऱ्या वाघाशी, वाघ दुसऱ्या प्राण्याशी कसं वागतोय त्याच्यावरनं. नाहीतर वाघाला घाबरायचं काही कारण आहे का? खातो ना तो. तसं म्हणजे हे पुरेसं कारण नाही आहे. नाही. मला तसे अनुभवच नाही ना आले. खरे म्हणजे ताडोबामध्ये नाही, मी त्या वाघाला बोटेझरीचा दांडगट नाव ठेवलेलं. तर तो बोटेझरीचा दांडगट मी आणि हत्ती चालत असताना आमच्या 50 फुटावरनं पॅरलली चालला. त्याने आमच्यावर हल्ला नाही केला. स्ट्रेंज. नाही, इट इज नॉट स्ट्रेंज. इट It इज is not? स्ट्रेंज असं तुम्हाला वाटण्याचं खरंच काही कारण नाहीये. कारण मी त्या हत्तीशी कसा वागतोय हा. हे त्याला दिसत होतं. हा आणि मी जे मगाशी सांगत होतो की एक वाघ दुसऱ्या वाघाशी कसा वागतोय, दुसऱ्या प्राण्यांशी कसा वागतोय ह्याच्यावर तो आपण अरे वो खुखार आहे हा हे आपण फायनल करून टाकतो. करेक्ट. पण तितकंसं पुरेसं नाहीये. हम्म. त्याची शेपटी कशी असते, हा. त्याचे कान कसे असतात, त्याचे उभी राहण्याची पद्धत कशी आहे, त्याचा कुठला पाय पुढे आहे कुठला पाय मागे आहे, त्याच्यावरनं ह्या सगळं. सगळ्या गोष्टींचा अभ्यास तुम्हाला करायला लागतो. त्याची नखं तुम्ही असताना आत आहेत का बाहेर आहेत. ओ एक पावसाळ्यामध्ये घडलेली घटना होती की आम्ही जंगलात ज्यावेळी चाललो होतो, पाऊस पडलेला होता आणि आमच्या रेग्युलर रस्त्यावरती आम्हाला पाणी लागलं. आणि त्याच परिसरात एक बायसन राहायचा ज्याला मजेने मी बंड्या म्हणायचो. अच्छा. काय बंड्या, जेवलास का, काय बंड्या, कुठे चाललास आज, आळशासारखा बसल्यास कशाला वगैरे, एवढं एक ओळ म्हणायचो आणि पुढे जायचो आम्ही. तर त्या दिवशी तो बंड्या मध्ये येऊन उभा राहिला रस्त्यावर आणि मला कळेना, मी आपला हॉर्न वाजवतोय, पाऊस पडतोय. कसं असतं जंगलात जर पाऊस पडत असेल तर जाऊन आपलं काम शक्यतो जायचं नाही. आणि जर तुम्हाला जावंच लागणार असेल तर पटापट जायचं, काम करायचं आणि परत यायचं. कारण जंगल कधी कसं बदलेल पावसात हे तुम्ही सांगू शकत नाही. ओके. तर तो मध्येच उभा राहिला. तर शेवटी मी वैतागून मी गाडी मागे घेतली, दुसऱ्या रस्त्याने आत गेलो. त्या म्हणजे प्राणी तुम्हाला किती परफेक्ट नाही, जपणं तर आहेच, परफेक्ट जज करतात. ओके. ह्याचं उत्तम उदाहरण त्या बंड्याने, म्हणजे तो तिकडनं जाऊ शकत होता, हे गेलेत. माझ्या डोक्यात हेच चालू होतं येताना हा शॉर्टकट आहे तर इकडनंच येऊया. बरोबर. मी परत तिकडनंच आलो. तो बंड्या त्यावेळी तिथेच उभा होता आणि त्यावेळी तो पाण्यात उभा होता आणि पाणी त्याच्या छातीला लागलं होतं. जर मी गाडी घातली असती तर ती अडकली असती आणि ती काढायला आम्हाला दुसरी गाडी बोलवायला लागली असती. म्हणजे जर तुम्ही त्यांना आपलं म्हणलं तर ते किती काळजी घेतात, न बोलता घेतात, कृतीतून घेतात. खरंय. आणि गरज असो नसो घेतात. हा, म्हणजे त्याच्यामध्ये दुसरं हेतू काहीच नसतो. मगाशी आपला विषय अर्धवट राहिला म्हणून परत वळतीये. डॉक्टर जेकब अलेक्झांडरबद्दल तुम्ही आता सांगितलं. सो त्यांना असं म्हणायला हरकत नाही की ते तुमचे गुरुच आहेत, ज्यांनी पहिल्यांदा तुमच्यावर विश्वास ठेवला की हत्तीच नाही तर बाकीच्या प्राण्यांबरोबर सुद्धा तुम्ही संवाद साधू शकता, बाकीच्यांना पण त्यांची मदत होऊ शकते. आणि त्यानंतर तुम्ही त्यांच्याबरोबर बरंच काम पण केलं. हो. रिलेटेड टू एलिफंट हॅबिटॅट्स. हो. म्हणजे हत्तीच्या बाबतीतलं बरंचसं मार्गदर्शन, मी काय वाचावं, ते कसं वाचावं. आता मृत्युंजय जे आहे सगळेच जण वाचतात. कोणाचा हिरो कृष्ण असतो, कोणाचा हिरो अश्वत्थामा असतो, कोणाचा हिरो त्यातला कर्णच असतो. पण त्या पुस्तकातनं काय घेतलं पाहिजे ते वेगळं असतं. सो त्यांनी मला एखादी पुस्तक सजेस्ट केल्यावर हे या अँगलनी वाचलं असतं तुला हेही माहिती होईल जी तुझ्या ऍक्च्युअल फील्डवरच्या कामामध्ये महत्वाची. बरोबर. असं सांगणारे गुरु होते ते. आणि एखादी गोष्ट एक्सपेरिमेंट करायची झाली तर संपूर्ण काळजी घेऊन ती एक्सपेरिमेंट कसं करता येईल आणि त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट कसा निघू शकेल ह्याचं पूर्ण गणित त्यांचं आधीच बांधलेलं असायचं.
आणि याच बाबतीत तुमचा दोघांचा स्टडी होता जो एक लीड पेपर म्हणून पुढे नॅशनल कॉन्फरन्समध्ये सिलेक्ट झाला होता. ते जे सिम्पोजियम होतं हो. ते इंटरनॅशनल सिम्पोजियम होतं ऑन एलिफा मॅक्सिमस. येस. संपूर्ण जगभरातनं अभ्यासक त्याच्यावरती आपलं वेगवेगळे रिसर्च पेपर मांडणार होते. हा. आणि डॉक्टर सुझान मेकोटा म्हणून आहेत की ज्या एलिफंट ट्युबरक्युलोसिस जो असतो त्याच्या त्या फायनल वर्ड आहेत. हो. आणि त्यांचा खूप एक्सपिरियन्स आहे. तर त्यांनी सुद्धा ज्यावेळी तो अभ्यास फार चांगला आणि पॉझिटिव्ह आहे असं एक्सेप्ट केलं गे ते त्यांनी, त्यावेळी मला खूप आनंद झाला. कारण कसं असतं, काही लोक तुमचे रोल मॉडेल असतात. हो. त्या विषयातले अभ्यासक म्हणून त्यांचा दर्जा खूप वरचा असतो. खरं. आणि त्यांनी ज्यावेळी अशा पद्धतीने तुमच्या कामाला प्रोत्साहन दिलं त्यावेळी मग ते एक उत्साह मिळतो काम करायला. आणि जरी मी बायोलॉजिस्ट नव्हतो, जरी मी वेटरनरी डॉक्टर नव्हतो, झुऑलॉजिस्ट नव्हतो, तरी सुद्धा एक वेगळ्या धाटणीचा आणि जे मी सांगतोय ते व्हिडिओत दाखवणारा माणूस म्हणून तो फार पॉझिटिव्हली एक्सेप्ट केला गेला. काही लोकांनी विरोध केला. काही लोकांचं म्हणणं होतं की ही इज ट्राईंग टू ग्लोरिफाय हिमसेल्फ. ओके. पण 12 वर्ष काम करतोय आणि एकच ऍक्सिडेंट झालाय, एकदाच हत्तीने उचलून मला फेकलंय. ते सुद्धा का फेकलं तर त्या हत्तीला ज्यावेळी मी पुढे नेत होतो त्यावेळी मागे 50 लोक चालत होती. त्या हत्तीने मला उचलून फेकणं मला परवडणारं होतं. पण तो जर फिरून 50 लोकांवर धावला असता आणि काही घडलं असतं तर ते तर तो आयुष्यभर चेन मध्ये राहिला असता. हो, खरं. त्यांनी मोकळं राहण्याकरता त्यांनी मला फेकलं तर आय वॉज ओके विथ दॅट. सो आणि इंटरनॅशनल रेकग्निशन होतं. सो इट मॅटर्ड बेसिकली की ते पोचलं लोकांपर्यंत. एवढं चांगलं काम करताय. डॉक्टर BM अरोरा जे होते त्यांना मी स्पष्ट सांगितलं, म्हटलं ज्या ज्या क्रायटेरिया लागतात एक रिसर्च मांडण्याकरता त्यात कुठेच मी फिट बसत नाही. जसं मी सांगितलं, नाही झुऑलॉजिस्ट, ना वेटरनरी डॉक्टर, ना बायोलॉजिस्ट. तरी मग मी कसं काय हे प्रेझेंट करायचं. त्याने सांगितलं तुम्ही पेपर तर लिहा. तुम्ही लिहिलेला पेपर आम्ही डायरेक्ट छापतच नाही. त्याच्यावर कमिटी विचार करते की खरंच हे असं घडलं असेल का. मग तुम्ही प्रेझेंटेशन करता आणि ते जर मान्य झालं तरच कंपॅडियम मध्ये छापलं जातं. बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, लिहा. आणि मी म्हटलं माझ्याकडे सायंटिफिक लँग्वेज नाहीये आणि हा पहिला रिसर्च पेपर आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहा. त्यात सायंटिफिकनेस कसा आहे हे अभ्यासकांना, जजेसना कळेलच. नक्कीच. एक मात्र नक्की मान्य कराल तुम्ही दॅट यू आर गॉड्स फेवरेट चाइल्ड. कारण आमच्यासारखी लोक कॉन्क्रीटच्या जंगल्सचा कंटाळा आला ना, म्हणजे अगदी आपण म्हणतो ना उद्विग्नता आली की जंगलाकडे जातो फॉर अ चेंज. बट यू आर लकी, तुम्हाला जंगलात राहायला मिळतं. म्हणजे इफ इन केस यू रिमेंबर, व्हॉट इज द मॅक्झिमम नंबर ऑफ डेज की तुम्ही जंगलात काढलेत एका वेळेला? मला वाटतं 60-70 दिवस सलग राहिलोय मी. आणि मग त्यावेळेला पोटा पाण्याचा? हा म्हणजे एक किस्सा असाही झाला होता की मुत्तंगाच्या जंगलात आम्हाला 10 किलोमीटर आतमध्ये चालत जाऊन काम करायचं होतं. तर तिथे माझी थांबायची व्यवस्था त्यांनी केली होती. टेंटच होता अर्थात. तर त्यांनी मी त्यांना सांगितलं मी शाकाहारी आहे, तर मला हे मांसाहार चालणार नाही. बरोबर. तर ते म्हणे त्या साऊथ इंडियन टोन मध्ये की इधर अंडा ही मिळत आहे, खाने का नाही खाने का घर जाने का. इतकं वन लाईन मध्ये त्यांनी ते सांगितलं. त्याच्यात सुद्धा 5 दिवस मी जे माझ्याकडे इलेक्ट्रॉल पावडर होती ती टाकून त्याच्यावरती 5 दिवस काढले. अरे बाप. पण नंतर लक्षात यायला लागलं की नाही, अजून आपल्याला इथे राहायचंय तर हे असं नाही चालणार. अन्न तर खायला लागेल. मग त्यांना मी म्हणलं की शाकाहारी का क्या चांसेस है. सिंपल है, इधर से 10 किलोमीटर चल के जाओ, दिन में कभी तो एक बार बस आएगा, बस में बैठो, 17 किलोमीटर जाओ, उधर एक शाकाहारी मिलेगा, वो खाने का, फिर जब बस मिलेगा इधर आओ, 10 किलोमीटर चल के आओ. अवघड आहे. दिस इज नॉट इजी. दिस काइंड ऑफ लाइफ इज नॉट इजी. मी त्यांना म्हटलं ठीक है, तो अंडा आप दे सकते हो. दे सकते हैं, कौन से जानवर का है पूछने का नहीं. मला अजून टेन्शन. मग आणि आयुष्यात तोपर्यंत नॉनव्हेज खाल्लंच नव्हतं. तर ज्यावेळी पहिल्यांदा त्यांनी मला ते बनवून दिलं, पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस मी खाल्लं की उलटी करायचो. कारण ते गिळगिळीत वगैरे मला तोपर्यंत ते जमलं नव्हतं. चौथ्या दिवशी कुठेतरी ते पोटात राहिलं. पण असा विचार नाही आला की खायला नाही मिळत तर जाऊया. मग आम्ही पहिला प्रयत्न फळांचा केला. पण ते स्टेपल डाएट सारखं मला ते
झालं. मूळ काहीतरी आपल्याला सवय जी वरण भात भाजी चपाती ते मिळत नव्हतं. हो. ते फळं खाऊन खाऊन सुद्धा पोट भरत नव्हतं तेवढं. आणि शेवटी कळलं ते अंड कोणाचं होतं? त्यांनी शेवटपर्यंत सांगितलं नाही. दरवेळी वेगळं, कधी एवढा साईज, कधी एवढा साईज, कधी एवढा साईज, काय काय तो आणायचा आणि तोच शिजवून द्यायचा. कारण त्याला तेच काम दिलं होतं. माझ्याबरोबर आल्यावर जंगल दाखवायचं आणि खायला द्यायचं. म्हणजे खायचेच जर इतके वांदे आहेत तर बाकी मोबाईल, लाईट विचारायलाच नको ना? मी एका जंगलाच्या कोअरमध्ये काम करत होतो आणि माझा वाढदिवस होता त्या दिवशी आणि त्याच जंगलात ना एक 10 मजली उंच टॉवर लोखंडाचा बांधलेला. तो बांधलेला कशाला की त्याच्यावरती जाऊन बसायचं हां. आणि सगळ्या जंगल तिकडनं दिसायचं बर. आणि बघायचं कुठे आग लागली आहे का, हां. कारण उन्हाळ्याचे दिवस होते, अच्छा. वणवा लागायला नको म्हणून वगैरे. तर त्या 15 तारखेचं जे काम होतं ते मला दिलं होतं, कारण तिकडे त्या 10 मजली टॉवरवर जाऊन बसल्यावरती तिथे नेटवर्क येत होतं. सो मला तिथे त्याच्यासाठी ते चढायचं. मला तिथे त्यांनी बसायला दिलं. मग 2 तासांनी वरती जायचं, आलेल्या मेसेजला रिप्लाय करायचा आणि खाली यायचं. अदरवाईज कधी कधी 15-15, 20-20 दिवस नेटवर्क नसतं. हो, मला अनुभव आहे त्याचा. मला अगदी चांगला अनुभव आहे. म्हणजे एखादा मेसेज पोचायलाच किती दिवस लागतात हो. की समजायचं की तुम्ही जंगलात आहात. म्हणूनच मी म्हणलं की यू आर गॉड्स फेवरेट चाइल्ड. पण ह्याच ह्युमन्सची म्हणजे माणसाची अशी कंप्लेंट आहे की बिबट्या आमच्या घरात घुसतोय, आमच्या गाई गुरांना खातोय. एलिफंट तर म्हणजे हत्तीने तर शेतकऱ्याच्या नाकीनं वाढले. तर मला असं विचारायचं आहे की हा बिबट्या, हा हत्ती तुमच्या पुढे त्यांचं मत मांडतच असेल की त्यांचं म्हणणं काय आहे? ह्याला जबाबदार कोण ते मला प्रश्न विचारतात. सबभूमी गोपाल की बॉर्डर्स माणसाने आखल्यात, हो. त्या प्राण्याने आखल्या नाही आहेत. म्हणजे आता लेटेस्टमध्ये महाराष्ट्रातला एक हत्ती कर्नाटकात गेला. हो. बघाल तुम्ही तर एक कमान होती फक्त, हम्म. दोन्हीकडची जमीन सारखीच होती. हो. पण कर्नाटकातल्या लोकांनी अरे महाराष्ट्राचा हत्ती आला, महाराष्ट्राचा हत्ती आला म्हणून अरे गोंधळ बापरे. घातला. आणि मग महाराष्ट्रातल्या वन अधिकाऱ्यांना जावं लागलं, तो हत्ती परत आपल्याकडे आणावा लागला. हो. एका कमानीत 2 राज्य वेगळी होत आहेत. हम्म. सो ही गोष्ट जरा जास्त डेंजरस आहे. दुसरी गोष्ट, आपण बिबट्या घेऊया. हम्म. बिबट्या काय खातो? हरिण खातो किंवा तत्सम प्राणी, डुक्कर असेल तर ते सगळे प्राणी खातो. हो. त्यांचं अन्न काय आहे? गवत आहे किंवा इतर झाड आहे किंवा पाला आहे. हम्म. ते जर जंगलात नसेल तर ते त्या जंगलात थांबतील का? हम्म. नाही. मग ते जंगल सोडून गेल्यावर वाघ, बिबट हे टेरिटरीवाले प्राणी आहेत. हम्म. ते आपले टेरिटरी सोडत नाही आहेत. हो. मग ती टेरिटरी ते जर सोडत नसतील तर त्यांना अन्न शोधायला माणसाच्या वस्तीत यावं लागतं, कारण तिथे कुत्रा असतो, तिथे गाय असते, वासरू असतं. ते खाऊन त्यांना जगावं लागतं. बिबट्या आणि आनंदाने- हत्ती तर खूप लांब राहिले. इवन माकडं किती जास्त यायला लागली आहेत. सिंपल प्रश्न परत आहे, माकड कुठे राहतं? ऑब्व्हियसली. झाडावर. झाडं कापल्यावरती माकड जमिनीवर राहायला लागलं. जमिनीवर राहिल्यावर बिबट्यांचं इझी फूड बनायला लागलं. बरोबर बरोबर. आणि जर आपल्याला इथे राहायला आपलं घर नाही असं म्हणल्यावरती माकड झाडं शोधत कुठे येणार? जिथे झाडं आहेत तिथेच येणार. हम्म. आणि मग आपण आपल्या दारामध्ये एखादा डेरेदार आंबा लावून ठेवलेला असतो. हो. मग त्याला तिकडे खायलाही मिळतंय, त्याला तिकडे राहायलाही मिळतंय. तो स्वतःहून आला का? नाही आला. नाही. तुम्ही नेहमी म्हणता की सेव्ह एलिफंट अँड सेव्ह युअर सेल्फ. हे थोडंसं एक्सप्लेन करून सांगाल की हाऊ सेव्हिंग अन एलिफंट मॅटर्स टू ह्युमन्स, म्हणजे त्या निमित्ताने तरी समजेल. ग्लोबल वॉर्मिंग हा आत्ताचा जो विषय आहे त्याला उत्तर फक्त हत्ती आहे. रिअली? हो. त्याचं कारण सांगतो. हत्तीच्या एका वेळच्या शेणावरती 7 ते 17,000 किडे जगतात. अच्छा. जे जंगलामध्ये त्यांचा रोल असतो तो निभावण्याकरता महत्वाचे असतात. हो. त्याच शेणामध्ये हत्ती जे काही खातो, हो. झाडाची फळं वगैरे, त्याचं सीड त्या शेणामध्ये असतं. आजूबाजूला पाणी नसलं तरी त्या शेणाच्या ओलाव्यावर ते झाड वाढतं हम्म. आणि जंगलात ट्री प्लांटेशन होतं. डंग बीटल्स असतात, ते हत्तीच्या शेणाचे छोटे छोटे गोळे करतात आणि ते जमिनीखाली आपल्या बिळात नेऊन खातात. अच्छा. त्याच्यात जर एखादं बी असेल तर ते बी तसंच राहतं, शेण खाल्लं जातं त्यांच्याकडनं आणि पावसाळ्यात बिळं भरले की पुन्हा झाड जन्माला येतं. सो इन शॉर्ट आपण हत्ती ऑर फॉर दॅट मॅटर वाईल्ड
लाईफ वाचवलं तर माणसाला आणखी 50 वर्षांनी ट्री प्लांटेशन करायला जाण्याची गरजच नाही लागणार. गरजच नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की जे परागीकरण हा जो भाग आहे हो. तो कुठनं होतो, तर हत्ती जी नदीवर जातो हो. तर नदीवर जाताना त्याचं पाऊल चिखलात उमटतं. वाहत्या पाण्यावर फुलपाखरं मधमाशा पाणी पिऊ शकत नाहीत. परागीकरण फुलपाखरं मधमाशांच्या माध्यमातून सगळ्यात जास्त होतं. अच्छा. तो हत्ती पाण्यात बसल्यावर जे पाणी त्याच्या पावलामध्ये स्टोअर होतं हो. तेच पाणी फुलपाखरं मधमाशा पिऊ शकतात. आणि त्यांच्या जर हत्तीच तिकडे नाही आहे तर हे तर हे पुढचं पाणी कुठे पिणार? इतकंच नाही तर त्याच्या पाण्याबरोबर जे किडे येतात ते किडे खायला बेडूक येतो, हा. बेडकाला खायला साप येतो, सापाला खायला गरुड येतो. आणि ती अशी इकोसिस्टमची चेन सुरू राहते. हत्तीचं शेण म्हणजे हे आपण ते मिक्स ग्रेन आटा आता खातो ना, हो. तर बऱ्याच झाडांची पानं फळं फुलं खाल्ल्यामुळे ते जे शेण त्याचं जमिनीवर पडतं ते हाय क्वालिटी रिच ग्रासलँड्स तयार करायला मदतीला येतं. कारण ते सगळ्याचं मिक्सचर असतं. जेव्हा असे ग्रासलँड्स तयार होतात त्याच्या मुळाशी किडे राहायला येतात आणि हत्ती परत त्या ग्रासलँडवरनं चालतो. जेव्हा 5 टन चालतं त्यावेळी जमीन व्हायब्रेट होते, ते किडे मुळातनं वरती येतात आणि पक्षी ते किडे खाऊन जगतात. सो किती इंटरकनेक्टेड आहे हे जरी आपल्याला माहिती असलं तरी एवढे बारकावे लक्षात येत नाही. लक्षात येत. डेफिनेटली. ट्रंक कॉल वाईल्ड लाईफ फाउंडेशन ह्याच्याबद्दल बोलायलाच हवं. याचा जन्म कुठे, का आणि कसा झाला? कृष्णा आणि गंगा ही जी आमची 2 पिल्लं होती, आमची म्हणजे ती केरळ वन खात्याची होती, पण त्यांचं माझं इतकं जबरदस्त बॉन्डिंग झालं की तो शिंडेजीच कृष्णा म्हणून तो कृष्णा नेहमी ओळखला गेला केरळमध्ये. आणि माझी आई हॉस्पिटलाइज झाली, मला मुंबईत यावं लागलं आणि त्यांनी तिकडे देह ठेवला. तो आजारीच होतं ते, पण मी रेग्युलर जात असल्यामुळे ते गिव्हअप करत नव्हतं. ते जगण्याच्या सगळ्या पॉझिटिव्ह साईन्स दाखवत होत्या. पण बघा मी म्हटलं ना दे कॅन काउंट. तर जेव्हा मी त्याला सांगितलं की आता 1 महिना मी नाही येऊ शकत, तर त्याला कदाचित ते सहन नाही झालं आणि त्यांनी देह ठेवला. आणि त्याच्यानंतर महिन्याभरात म्हणजे मला त्यांचा फोन आला 10 दिवसांनी की कृष्णा इज नो मोर. तर मनातनं मी कोलॅप्स झालो आणि मी काही परत तिकडे गेलो नाही. म्हणजे मी जायला हवं होतं, कारण माझी गरज कृष्णा नसल्या तरी गंगाला जास्त होती. तर मी तिकडे नाही गेलो आणि महिन्याभरात मी नाही, कृष्णा नाही, ह्याच्यामुळे गंगाने पण गिव्हअप केलं आणि शी डाईड इन अ मंथ. सो मच इमोशनल इन्व्हॉल्वमेंट. तर मग तिकडच्या चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डननी मला बोलावून घेतलं. मला सांगितलं की तुमच्याकडे परवानगी आहे जायची, मग तुम्ही का गेला नाही? तर मी म्हटलं सर मी मनातनं कोलॅप्स झालो. ते पिल्लू खूप क्लोज होतं माझ्या आणि ते गेलं, आता ते दिसणार नाही हे मला सहन नाही होत आहे. बरोबर. म्हटलं तुम्हाला काळजी घ्यावी लागेल गंगाची. तर ते एकदम असे हे झाले, मागे खुर्चीवर टेकले आणि म्हणे का? म्हणलं मी पण नाही आणि कृष्णा पण नाही, तर गंगा गिव्हअप करेल. आणि मग ते 2 मिनिटं काहीच बोलले नाहीत. सगळे अधिकारी शॉक झाले. म्हणे तुम्हाला असं का वाटतं? म्हणलं आमचं जे काही बॉन्डिंग होतं ना ते त्यांच्या जगण्याला उपयोगी येत होतं, त्यामुळे मला असं स्ट्रॉंगली वाटतंय. आणि त्याने सांगितलं सॉरी आनंद बट गंगा इज नो मोर. तर माझ्या नसण्याने 2 जीवांनी आपलं प्राण सोडले, हे जे मला आणि श्रियाला हे खूपच लागलं मनात. सो नो मोर कृष्णा गंगा म्हणून फक्त काम सुरू झालं होतं. ओके. आणि कुठल्याही पातळीवरती NGI नॉन गव्हर्नमेंटल इंडिव्हिज्युअल त्याला जास्त अधिकार दिले जाऊ शकत नाहीत आणि काम जास्त त्याच्याकडनं करून घेणं हे सरकारला अडचणीचं वाटतं. ओके. मग मी वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनकडे गेलो, त्यावेळी मी हत्तींशी बोलतो ही ऍक्सेप्टेड गोष्ट नव्हती, त्यामुळे बऱ्याच जणांनी नाकारलं ते. आणि मग मी विनय सहस्त्रबुद्धेंकडे गेल्यावर त्यांनी सांगितलं की मी ॲफिलिएशन देईन, पण आमच्या संस्थेमध्ये त्यांची माळगी प्रबोधिनीचं मी मागायला गेलो होतो. तर त्यामुळे आमच्या ह्याच्यामध्ये बायलॉगमध्ये नेचर नाहीच आहे, वाईल्ड लाईफ तर दूरची गोष्ट. तर तू स्वतः संस्था स्थापन कर, आम्ही जी काही मदत लागेल संस्था स्थापन करायला पेपरवर्कसाठी ती आम्ही करतो तुला मदत. आणि तशा पद्धतीने ट्रंक कॉल फॉर्म झालं. ओके. आणि फॉर्म झाल्यानंतर पहिला प्रोजेक्ट ॲज आय सेट की तो केरळचा 2015चा तयार होता. त्याच वर्षी अभ्यासाला रिसर्च म्हणून मान्यता मिळाली.
आणि जसं जसं बाकीच्या राज्यांना समजत समजलं गेलं. आणि जसं जसं ते एक पॉझिटिव्ह रिझल्ट्स देणं, म्हणजे आतापर्यंत केलेल्या कामाचे सगळे रिझल्ट ओरिएंटेड कामं झालेली हो आहेत. हो त्यामुळे त्यांचा एक विश्वास बसला की ह्या माणसाला आपण काम दिलं तर ते होत होत आहे आहे. आणि असं आणि करत आपण आन्सरेबल नाही होत आहोत. हा आणि असं करत करत मला असं वाटतं एस्पेशली इन द लॉकडाऊन या फाउंडेशननी खूप काम केलं. लॉकडाऊन लागलं त्यावेळी टेन्शन आलं होतं की आता काम होणार नाही, आपण 5 वर्ष मागे जाऊ, 10 वर्ष मागे जाऊ असं हो. वाटायला लागलं होतं. तर 2018ला केरळला आम्ही 10 टन पशुखाद्य दिलं. 2019ला कोल्हापूर सांगलीला जे फ्लड आलं होतं तर हिरवाडला आम्ही 2 ट्रक गवत आणि 10 टन पशुखाद्य प्रॉपर जे आम्ही एकाकडनं बनवून घेतलं होतं. जे लॉकडाऊन लागलं तर हा. त्याच्या आधीच गजराज बरोबरचं आमचं काम फार पॉझिटिव्हली झालेलं होतं आणि आम्हाला डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं पास मिळाला की तुमचं काम जर चांगलं होत आहे हो. तर तुम्हाला इंटरस्टेट फिरायला लागणार हा. आहे आणि त्याच्याकरता आम्ही तुम्हाला पास इश्यू करू शकतो. आणि तो पास आम्हाला मिळाला आणि मला आठवतंय आम्ही 40,000 किलोमीटर प्रवास केला होता 2 वर्षामध्ये पूर्ण. बाप रे, म्हणजे तुम्ही किती प्राण्यांचे जीव वाचवले असतील. बरंच हो की बरंच नाही? बरंच आय म्हणजे गेस त्याच काळामध्ये रिलोकेशन पण झालं होतं. हो. ते जे गजराजचं रिलोकेशन बोटेझरीला झालं होतं की जगातलं अशा पद्धतीचं पहिलं रिलोकेशन एवढ्या करता होतं. ते नर मादी माझावर होते, हा. कळप अग्रेसिव्ह होता आणि तो कळप पूर्णपणे माझं ऐकत मी कळपाच्या पुढे चाललेलो आणि मागणं कळप, एकदाही कळप इकडे तिकडे गेला नाही. एकाच वेळेला फक्त ती हत्तीण मोहापोटी की बांबू खूप दिसतोय म्हणून खायला खाली उतरली, पण एक हाक मारल्यावरती परत वाटेवरती आली आणि 18 किलोमीटर 6 तास आम्ही चालत होतो. 18 किलोमीटर चालून त्यांना बोटेझरीला नवीन घरामध्ये त्यांच्या गृहप्रवेश आम्ही सो हे करून दिला. सगळ्यात मोठं रिलोकेशन. हो हो की नाही? अशा म्हणजे पद्धतीचं तर खूपच डॉक्युमेंटेड पैकी तरी हे हो. सगळ्यात मोठं रिलोकेशन. सो ते रिलोकेशन लॉकडाऊन मध्येच झालं आणि आय एम थँकफुल टू फॉरेस्ट डिपार्टमेंट की त्यांनी तो विश्वास दाखवला. हो. नाहीतर नुसतं काम करायला देणं वेगळं आणि हो. विश्वास दाखवून एखादी जबाबदारी देणं वेगळं. सो त्याने तो विश्वास दाखवला म्हणून आम्ही हे करू करू शकलो. शकलो. म्हणजे आतापर्यंत जिथे जिथे काम झालंय हो. त्या त्या प्रत्येक फॉरेस्ट डिपार्टमेंट, मग तो खरसेल असेल, आमचा खरसेल आंधळा होता हा. आणि त्यांना लोकांना माहित नव्हतं. सो ते त्याला ट्रीट करत होते. त्याचं वागणंही डोळस असलेल्या हत्तीसारखंच होतं, इतकं त्याला जंगल त्याचं व्यवस्थित माहिती होतं. पाठ होतं. त्यामुळे त्या खरसेलला हँडल करणं वगैरे त्या गोष्टी लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही आमच्या एरियामध्ये म्युन्सिपल कॉर्पोरेशनने आम्हाला 80 कुत्रे दिले होते की हे स्ट्रे डॉग्स आहेत, हा. त्यांना तुम्ही रेग्युलर खाणं द्यायचं. तर आम्ही 2 वर्ष त्या कुत्र्यांना खाणं देत होतो, म्हणजे लॉकडाऊनची 2 वर्ष. पण हे सगळं जे एवढ्या स्केलवर चालू आहे तुमचं काम, हे करणं इज इम्पॉसिबल विदाउट फंडिंग, Funding. फायनान्सेस. कोणी आहे जे मदत करतंय तुम्हाला ह्याच्यात? आत्ता तरी लोकांनी जे काही डोनेट केलंय हो. त्याच्यावरतीच हे काम चालू आहे. म्हणजे आम्ही 100 हत्ती थायलंडचे दत्तक घेतले होते आणि त्यांना आम्ही इकडनं भारतातनं साधारण एक 65 टनापर्यंतचं खाद्य पुरेल ह्याची आम्ही सोय करून दिली होती. अरे बापरे. तर ते सगळं दरवेळी आत्तापर्यंत असं झालंय की कुठला ना कुठलं व्यक्ती मागे उभं राहिलंय, लोकांनी डोनेशन्स दिलेले आहेत आणि त्याच्यातनंच प्युअरली आत्ता हे काम चालू आहे. आणि जिथे कमी पडतं तिथे मी बायको पुढे हात पसरतो. कमिंग टू युअर बेटर हाफ. म्हणजे मी म्हणेन की हत्तीचं बळ देणारी ही व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यातली. हो, होय की नाही? नक्कीच 100%. वी वॉन्ट टू नो एव्हरीथिंग अबाउट हर. का? बिकॉज सगळ्यात पहिला त्यांनी जर जाऊन रेझिग्नेशन टाकलं नसतं हो, तर माझं. तुम्ही येस तुमचं तर तुम्ही इकडे वळलाच नसता. हो, मी मानसिकरित्या मी तयारच नव्हतो त्या गोष्टीला. मी तिला सांगत होतो की तुझी नोकरी आहे, माझी नोकरी आहे, थोडेसे फंड्स आपण म्हणजे आपल्यासाठी गोष्टी गोळा करू की किमान 2 वर्ष आपण नोकरी नसलं तरी जगता येईल. हो. पण तिचं त्यावेळचं जी लाईन होती ना, टॅगलाईन, की अभी नाही तो कभी नाही. खरंय. त्या टॅगलाईनवरती तिने मला न सांगता माझं रेझिग्नेशन माझ्या ऑफिसला पाठवलं. माझ्या बॉसचा फोन आला, मला ते म्हणतात की आर यू मॅड ऑफ व्हॉट, वाय यू हॅव रिझाईन. आणि मी बॉसला उलट म्हणतोय यू आर मॅड ऑफ व्हॉट, वाय शुड आय.
मग ते तिकडे वैतागले की ह्याचं रेजिग्नेशन माझ्या समोर आहे आणि हा मलाच मूर्ख म्हणतोय. तर ते म्हणे फर्स्ट यू चेक युअर ईमेल अँड देन विल टॉक. ओके. मग लॅपटॉप तर श्रेयाकडेच होता. हो. तिने मला सांगितलं की तुझी नोकरी गेली आहे. मला कळलं की 3 वर्ष तू माझ्याशिवाय केरळला राहू शकलास, पण हत्तींशिवाय 2 महिने पण तू ठाण्यात राहू शकत नाहीयेस. म्हणून So you- शी टूक दिस स्टेप. हा, आणि मग त्याच्यातनं खऱ्या अर्थाने काम सुरू झालं. सो यू हॅव आफ्टर गॉड यू हॅव श्रेया टू थँक. शी लुक आफ्टर मी. खरंय खरंय खरंय. बट म्हणजे खूप मोठं मन लागतं हे लोकांचं करायला. म्हणणं असं असं की गॉड लुक आफ्टर मी. मी हा. म्हणतो श्रेया लुक आफ्टर. हो खरंय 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 अगदी. दिस पॉडकास्ट वुड नॉट बी कम्प्लीट इफ वी डोंट टॉक अबाउट युअर विठू माऊली. हो. सांगा विठू माऊली कोण आहेत आपले? डॉक्टर प्रकाश आमटे आणि विलास मनोहर, येस. ॲज नोन ॲज दाजी. तर म्हणजे मधला काळ असा होता की खूप आम्ही फ्रस्ट्रेट झालो होतो. आणि बघा, म्हणजे तुम्ही जेव्हा कनेक्ट होता ना त्यावेळी ते कसे होता. मला रेणुका आत्याचा फोन आला. तुला रेणुका माहिती- आत्या म्हणजे विलास मनोहरांच्या yes, सौभाग्यवती yes. आणि प्रकाश आमटेंच्या भगिनी. येस. मी गेलो की मी त्यांच्याकडे राहतो. त्यांनी हम्म. मला मुलगा मानलाय. तर तिचा फोन आला मला की कसं आहे. आणि ती म्हणजे ते जिथे- वेगळंच पाणी आहे. हा, म्हणजे जिथे प्रेम करायचं तिथे तुम्हाला कळतच नाही की तिने प्रेम केलंय, अच्छा. असा तिचा टोन असतो. येस. पण तो टोन आला ना की समजायचं की हे हे प्रेम आहे. आतनं पूर्ण रडतीये, हो. वरनं फक्त काही दाखवत नाहीये. तिचा फोन आला की काय आहे, काय करतोय. म्हटलं चाललंय, काम चाललंय. तुला ब्रेकची गरज आहे, निघून या इकडे. अरे म्हटलं हे हातातलं काम सोडून मी कसं येऊ. नाही नाही, तुम्ही दोघे इकडे निघून या. आणि मग आम्ही तिकडे जायचं. मग पूर्ण वेगळं वातावरण. मग आम्हाला समजून घेणं असेल, आम्हाला समजावून सांगणं असेल, हक्कानी ओरडणं असेल. त्या ओरडण्यामध्ये आवाजाला धार नसते, हो. पण ते शब्द आणि ती माया अशी असते ना की आपल्याला कळते नाही ह्या एवढ्या काळात मला इथे यायलाच हवंय. बरोबर आहे. मग आणि असं नाही की फक्त विलास मनोहर, रेणुका आत्या, मंदाताई किंवा प्रकाश भाऊ एवढंच नाही, अनिकेतचाही फोन असतो. पण त्यांची तुमच्या दिगंत या- सगळ्यात अबोल. हो. म्हणजे दिगंत आहे की नाही हे आम्हाला शोधायला लागतं तिकडे गेला, कुठे आहे कुठे आहे कुठे आहे. पण तोही असं वन्स इन अ ब्लू मून कॉल करतो. पण हत्ती आणि या वाईल्ड लाईफच्या मार्गानेच त्यांच्याशी संपर्क आला. मी केरळमध्ये काम करत होतो ना, तर हा. 6 महिने झाले तो माहूत माझं ऐकतच नव्हतं. हा. आणि मी वैतागलो होतो. मग मी लँडलाईनचा नंबर शोधून मी दाजींना फोन केला हा. की तुम्ही मला सांगा, मी आदिवासींबरोबर काम करतोय, तुम्ही पण करताय, मी यांचं मन कसं ओळखू. हो. मी काम त्यांच्याकरता करतोय आणि त्यांना ते पटतच नाहीये. हो. सो असं अशी आमची ती ओळख झाली. आणि त्याच्यातनं मग एकदा येऊन जा. मग पहिल्याच फोनवर आम्ही 1.5 तास बोललो. हा. आणि नंतर मग नाही, तू आलं पाहिजेस, तू आलं पाहिजे. आणि त्याच्यातनं तिकडे गेल्यावर ते एकदम कनेक्शन. कसं आहे ना, त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं माझं बाळ आलंय. हो. आणि ते बाळ होणं ह्याच्यात पण मजा असते. नक्की नक्की. आणि कोणाचं बाळ. दॅट इज वाय ही आपण म्हणतो दीज आर पास्ट लाईफ कनेक्शन्स, जी पुन्हा आता, म्हणूनच मी म्हटलं ना की दीज आर सोल टू सोल कनेक्शन्स. अगदी खरं आहे. आपण इतका वेळ निसर्गाबद्दल बोलतोय, निसर्ग कसा टिकवता येईल ह्याच्याबद्दल बोलतोय, पण तुम्हाला असं नाही वाटत की आपल्या स्कूल्समध्ये एन्व्हायरमेंटल एज्युकेशन हे प्रॉब्ली 5 ते 10 मार्काचा विषय आहे. आणि जर लवकरच आपण ह्याच्यावरती जास्त भर नाही दिला तर आपल्या शुड आय से प्लॅनेटचा हिस्ट्री आणि जॉग्रफीज बदलून जाईल. 100% ती बदलायला सुरुवात झाली आहे राजा. ती बदलायला सुरुवात झाली आहे. सो व्हॉट आय वॉन्ट टू आस्क यू इज, वॉर फुटिंगवर तुमच्या मते त्या प्रायमरी स्कूल किंवा त्या लेवलच्या एज्युकेशनला किंवा अजून कुठे वॉर फुटिंगवर आपण काय करू शकतो? खरं तर नुसतं विद्यार्थ्याला बसवून त्याला शिकवणं ह्याला आता अर्थ उरलेला नाही. कारण तुम्ही विद्यार्थ्याला बसवता, त्याला शिकवता, ते तो ग्रॅप करतो, तो एक्साइट होतो, तो घरी जाऊन सांगतो, आई आज मी झाडं अशी लावायला शिकलो आणि मग प्राणी असा शिकलो आणि आई मी असं केलं आणि बाबा तुम्हाला सांगतो हे गरजेचं आहे. आणि नंतर बाबा म्हणतात झालं,
अभ्यासाला बस, तुला चांगले मार्क मिळाले पाहिजेत, मग चांगली नोकरी मिळेल, चांगली नोकरी मिळाली तर चांगलं जीवन जगशील, कारण चांगल्या नोकरीत चांगले पैसे असतात. होय. मग ते आम्ही जे केलंय ते फ्लश होतं. हो ना. मग काय करायला पाहिजे? पालकांना पण त्यांच्या बरोबर बसवून ते शिकवणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या आयुष्यातले त्यावेळेचे डिसिजन मेकर हे पालक असतात. हो. म्हणून मी ज्या शाळेमध्ये प्रेझेंटेशन देतो, मग आता आम्ही 90 गावांमध्ये जे कोल्हापुरात काम करतोय, मी त्या शिक्षकांना सांगतो की आजी आली तरी चालेल, पण तिला बोलवा. सून आणि मुलगा जर कामाला गेलेत हो. तर आजीला बोलवा, तिला ते बसू द्या, तिला ते समजू द्या. हा. त्यांना इतकं गरम का होतंय हो. आता, जे चंदगडमध्ये लोक सांगतात आम्ही 2 वर्षापूर्वीपर्यंत पंखा लावत नव्हतो उन्हाळ्यात, हो. आणि आज चंदगडमध्ये दुपारी फिरता येत नाही. एवढा ड्रास्टिक चेंज का झाला? व निसर्गातला कुठलाच ड्रास्टिक चेंज हा लगेच एका दिवसात, एका महिन्यात, एका वर्षात होत नाही. बरोबर. सो जोपर्यंत त्यांना त्याचा इम्पॉर्टन्स समजणार नाही तोपर्यंत मुलांना ते कामच करू देणार नाही. बरोबर. मी सांगितलं ना, मी शाळेमध्ये असताना लाकूड तोड्या डोक्याला हात लावून बसलेले फोटो आमच्या शाळेच्या पुस्तकात होते, आणि सगळं जंगल तुटलंय, पण त्याच्याने काही फरक पडला का? त्या फोटोनी काहीच फरक नाही पडला. लोक जंगल तोडतच राहिले आणि ते त्यांचा अधिकार समजत राहिले. पण एवढीशी वाळवी माझ्या घराला लागल्यावरती त्या वाळवीला मारायला एवढे सगळे पेस्ट कंट्रोलवाले आपण घरी बोलवतो. मी एवढीशी वाळवी पण आपल्याला नको असते आपल्या घरात, आणि आपण दुसऱ्याचं घर खाऊन टाकतोय, संपवतोय, तोडतोय, ज्याच्यावर ते जगत असतात. मी म्हणेन animals have set extremely, wildlife especially has set an extremely high standard for humans to live up to. म्हणजे एक छोटं एक्झाम्पल जे तुमच्या तोंडून ऐकायला जास्त मजा येईल. मी काही म्हणण्याच्या आधी तुम्ही काहीतरी म्हणत होता. नाही, मी ताडोबाच्या जंगलात मी फिरतो. हो. आम्हाला बराच आतला भाग अभ्यासा करता किंवा हत्तींकरता फिरायला मिळाला, आणि विकास खोतनी एक फोटो काढलाय. म्हणजे तो $1 मिलियन पण त्याच्या पुढे कमी आहेत, एवढा जबरदस्त फोटो आहे. वाघ पाण्यात बसलाय आणि हरणाचा कळप चालत त्या पाण्यावर येऊन पाणी पितोय. वाघाचं खरं तर भक्ष्य हरिण, नक्कीच त्याने अटॅक करून खायला पाहिजे आयडियली, पण जंगलाची सभ्यता किती असते की नाही, पाण्याची गरज आज जशी मला आहे, मी पाण्यात बसलोय ना, तशी त्या हरणाला पण आहे. त्यामुळे त्या हरणालाही तिथे येऊन पाणी पिणं गरजेचं आहे. ही जंगलाची सभ्यता. म्हणजे आज एखाद्या माणसाच्या पिक्चरला ॲनिमल नाव देऊन तो धाड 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 सगळ्यांना मारत सुटलाय. इथे कुठेतरी आपण ॲनिमल निगेटिव्ह दाखवतोय. एखाद्याला बैल म्हणणं हा खरं बैलाचा अपमान आहे. इतका बैल प्रामाणिक आहे. खरंय खरंय. एखाद्याला गाढव म्हणणं, गाढवाची अक्कल आपल्याला माहित नाहीये, कारण आपण त्या अँगलने त्याला कधी बघितलंच नाहीये. ओझं वाहणारा एक प्राणी असं बघितलंय. पण मी स्वतः ज्यावेळी गाढवाला ऑब्झर्व करायला घेतलं, म्हणजे मी गाढवाला पण ऑब्झर्व केलं, तर एका माणसाला गाढवाच्या पाठीवर बसायचं होतं आणि गाढवाला त्याला बसवून घ्यायचं नव्हतं. त्यावेळी गाढव भिंतीच्या बाजूने असं धावलं की त्याचे एक साईडचा सगळा पाय सोलवटून निघाला, आणि शेवटी त्यांनी गाढवावरनं उडी मारली. एवढी अक्कल गाढवाला आहे. गाढव कोण? गाढवाला एकदा तुम्ही रस्ता दाखवल्यावर तो आयुष्यभरात कधीच चुकत नाही. त्याला गुगल मॅप लागत नाही परत, अरे कसा आलो होतो असं नाही होत त्याला. खरं, एवढी मेमरी गाढवाला आहे. मग कोणी कोणाकडनं शिकायचं? म्हणजे जोपर्यंत आपण निगेटिव्हली एखाद्या प्राण्याबद्दल माणसाला संबोधतो, तेव्हा आपोआप निगेटिव्हिटी, म्हणजे ती एक थिन लाईन न दिसणारी तयार होते. खरं. आणि मग आपण तो प्राणी वाईटच ह्या दृष्टीने बघतो. मगाशी मी म्हटलं तसं ॲनिमल्स सेट व्हेरी हाय स्टँडर्ड्स फॉर अस टू लर्न, फॉर अस टू लिव्ह. त्याच्यात एक उदाहरण जे मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे ते म्हणजे लॉरेन्स अँथनी. हो, प्लीज त्याच्याबद्दल सांगा आम्हाला. लॉरेन्स अँथनी साऊथ आफ्रिकेतला जगातला पहिला एलिफंट विस्परर. त्याच्याकडे तुला तुला वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे, आणि 9 हत्ती मारून टाकणार होते वन खातं, कारण त्यांचा खूप त्रास त्यांना होत होता. लॉरेन्सने सांगितलं, माझ्याकडे जंगल आहे, तुमच्याकडे हत्ती आहेत, तुम्हाला ते नको आहेत, तुम्हाला ते मारायचे त्याच्यापेक्षा इथे जिवंत राहतील, सो तुम्ही ते मला द्या. आणि ते हत्ती त्यांनी लॉरेन्सला देऊन टाकले.
पहिल्या दिवशी त्यांनी मस्त त्यांच्याकरता बोमा करून ठेवला होता. हत्ती किती हुशार असतो. त्या हत्तीने इलेक्ट्रिफाईन फेन्सिंग केलं होतं त्या बोमाला. तर त्यांनी चेक केलं सोंडेने की कुठे मी ते ब्रेक करू शकतो. जिथे कमी शॉक लागत होता तिथे त्यांनी तो शॉक सहन करून तोडून टाकलं. सर्किट तुटल्यावर सगळ्या बोमाचं फेन्सिंगचं इलेक्ट्रिफाईन जे सर्किट होतं ते तुटलं. शॉक लागायचं बंद केला. मग त्यांनी दुसरं सर्कल मोठं करून ठेवलं होतं बोमाचं इलेक्ट्रिफाईन फेन्सिंगचं. हत्तीने त्याचं बटन शोधलं. ते बटन स्विच ऑफ केलं आणि मग ते तोडून तो निघून गेला. याने ते हत्ती शोधले, मिळाल्यावर परत आणून ठेवले. ते तुटलेलं त्यांनी बांधलं नाही परत. आणि ज्यावेळी रात्री त्यांचं फिक्स टायमिंग होतं 3:45, ज्यावेळी ते पळून जायला लागले त्यावेळी तो तिकडे येऊन उभा राहायचा आणि त्यांना सांगायचं की मी हे घर तुमच्याकरता बांधलंय आणि इथे तुम्ही सुरक्षित राहावं म्हणून बांधलंय. तर तुम्ही विनंती आहे की तुम्ही जाऊ नका इकडनं, इथे तुम्ही सुखाने राहा. 1 महिना रात्रीचं तो ते करत होता आणि 1 महिन्यानंतर हत्ती थांबले आणि त्याच्या जंगलामध्ये फिरायला लागले. त्यांनी ते घर म्हणून ॲक्सेप्ट केलं. आणि हेच ते हत्ती होते जे लॉरेन्स अँथनी गेल्यानंतर. हो हो, म्हणजे नंतर तर तो कळप खूप वाढला. लॉरेन्स अँथनी युरोपात वारला, पण ते त्या हत्तींना कळलं. ज्या वेळी त्याची डेड बॉडी आणली होती त्यावेळी 112 मैल प्रवास करून ज्या हत्तींशी त्यांनी कम्युनिकेट केलं ते सगळे त्याच्या घराबाहेर आले होते. फ्रान्सॉइसला त्या हत्तींच्या सोंडेला स्पर्श करून त्यांचे कंडोलन्स स्वीकारायला लागले आणि तिने पाण्याची खाण्याची सोय करून सुद्धा त्या हत्तीने ते खाल्लं नाही. पूर्ण दिवस ती एकटी राहील आता, तर तिला आपली साथ त्या दिवशीपुरती तरी आपण द्यायला हवी असं म्हणून ते 24 तास तिथे थांबले आणि परत गेले. त्यांनी 365 दिवस मोजले आणि त्याच्या पहिल्या डेथ ॲनिव्हर्सरीला ते सगळे हत्ती परत त्याच्या घराबाहेर हजर होते. बाप रे. आणि हे बीबीसीची न्यूज आहे. आणि हू टीचेस देम की 365 डेज झाले तुम्ही म्हटलात तसं, हे समजतं कसं? दे आर काउंटिंग, बट ऑन व्हॉट बेसिस? म्हणजे साधारण जे चंद्र सूर्य यांचं जे आपण अमावस्या आणि पौर्णिमा हे जे गणित आपलं आहे तेच त्यांचं आहे. बापरे, दिस इज रिअली डिफिकल्ट टू बिलीव्ह. खरंच. विथ दॅट वी ऑलमोस्ट कम टुवर्ड्स द एंड. सोलसम नेहमी शेवटचा प्रश्न, एनी लेसन दॅट लाईफ टॉट यू विच यू वुड लाईक टू शेअर विथ आवर व्ह्यूअर्स? बरंच शिकवलं. मेन जे मला शिक्षण मिळालं मग ते हत्तींकडनं होतं ते म्हणजे विश्वास कसा तुम्ही दुसऱ्यावरती टाकू शकता. आणि जेव्हा एखादा प्राणी तुमच्यावरती विश्वास टाकतो त्यावेळी तो कधीच बॅकस्टॅबिंग करत नाही आणि कधीच तुम्हाला खाली बघावं लागेल असं वागतही नाही. एलिफंट किंवा ॲनिमल ज्याला आपण ॲक्शन म्हणतो ती ॲक्शन नसते, ती समोरच्याच्या कृतीवर असलेली रिॲक्शन असते. बरोबर. व्हेरी वेल सेड. व्हेरी वेल सेड. थँक्यू सो मच. आयुष्यभर मेहनत करून आपण आपल्या मुलांसाठी भरपूर साऱ्या प्रॉपर्टीज, बँक बॅलन्स तर सोडून जाऊच, पण आपण निसर्ग जर जपला नाही तर हे सगळं उपभोगणार कोण? निसर्ग, वाईल्ड लाईफ यांचं अस्तित्व नाकारून आपण आत्ताचा काळ अत्यंत सुखाने जगू, पण पुढच्या पिढ्यांसाठी मात्र नरक सोडून जाऊ. नेचर डेफिनेटली प्रोव्हाइड्स अ फ्री लंच, बट ओनली इफ वी कंट्रोल आवर ॲपेटाईट. इनफ ऑफ टॉकिंग अबाउट ग्लोबल वॉर्मिंग, rising sea levels, reducing carbon footprints. Time for action is now or never. I sincerely appeal to all our viewers to donate generously to this noble cause, the Trunk Call Wildlife Foundation. People, save the elephant and save yourself. Thank you. With that, we conclude on Soulsome today. Do like, share, subscribe and hit the bell icon on Soulsome with Sarika, where we bring to you yet another person behind a persona. Till then, take care, guys. Remember, life is short. Live it fully, live unconditionally, and laugh out wholeheartedly. Thank you, and God be with all of us.